तसं तुम्ही आज आले माझे पाहुणे. तुम्ही खाली बसले, मी खुर्चीवर बसलो बरोबर वाटत नाही, पण मी कम्फर्टेबल बसलो तर मी तुमची तुमच्याशी व्यवस्थित संपर्क साधू शकतो. परत एकदा माझ्या शेतीवरती आले खडकोजर गावामध्ये तुम्ही, मी सगळ्यांचं स्वागत करतो. आता सरांनी जे काही सांगितलं की आपण येण्यामागचा उद्देश काय आहे, तो उद्देश तुमच्यापर्यंत पोचला. आपण आत्ता मेळाव्याला सुरुवात करूया आणि पुढच्या 1.5 तासामध्ये, आता आपण घड्याळ लावू, आता 12:18 झालेत, हा, आपण बरोबर 1.5 तासांनी आपली इथली चर्चा आणि शिवार फेरी संपवणार आहोत. याला सगळा 1.5 तास लागेल आपल्याला, हा. तर त्याच्यामध्ये खूप एखाद्याला जास्त घाई असेल तर ज्याला समजलं तो शॉर्टकटमध्ये तुम्ही जाऊ शकता. ज्यांना व्यवस्थित सगळं ऐकून घ्यायचंय, तुम्ही एवढं वेळ देऊन आलेले आणि खास करून मी पण वेळ काढलेले आहे, माझ्या शेतातले काम काढून काढलेले ना तुमच्यासाठी. मी तुम्हाला का सांगावं माझी शेती? तुम्ही सांगितली का तुमची शेती कोणाला? नाही सांगितली. मग मी माझी शेती तुम्हाला का सांगावं? त्याचे उत्तर तुम्हाला 1.5 तासात जर घ्यायची असतील तर 1.5 तास तुम्हाला मला समजून घ्यावंच लागेल. त्याच्यासाठी मी आता तुमच्या समोर आपण सुरुवात करूया मेळाव्याला, की शाश्वत शेती आणि सेंद्रिय शेती. तर हा इतिहास मी 14 वर्ष तुम्हाला पाठीमागे घेऊन जातो. आज एक शेतकरी तुमच्या समोर बोलतो आणि ही कंटिन्यू सिरियल चालू आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण कंटिन्यू त्याच्यामध्ये दर हप्त्याला मेहनत घेतो शेतकऱ्यापर्यंत आपण पोहोचवण्याचं. तर सेंद्रिय शेती काळाची गरज, पण सेंद्रिय शेती करत असताना शाश्वत शेती ही सुद्धा काळाची गरज झालेली आहे. आता शाश्वत शेती म्हणजे काय आणि नश्वर शेती म्हणजे काय? तुम्ही तुमच्याकडे पेन वही असेल तर काही मुद्दे लिहित चला, मी रिपीट करणार नाही, आणि काही राहून गेलं तर मग तुमच्या लक्षात येणार. शाश्वत शेती आणि नश्वर शेती, जी आपण भाजीपाला भुसार माल करतो ही आपल्याला परत बदलावं लागते 2-4 महिन्यात 4-6 महिन्यात, म्हणजे ती नश्वर झाली ना. शाश्वत शेती म्हणजे पिढीभर असणारी शेती. उदाहरणार्थ फळ शेती, 10 वर्ष 20 वर्ष 50 वर्ष 100 वर्ष 200 वर्ष आणि 400 वर्षाची शेती सुद्धा मी आता करून ठेवलेली, की ज्या शेतीचं वय किती वर्ष राहील, 400 वर्ष. एकदा लागवड केली की 400 वर्ष परत त्या शेतीमध्ये लागवड करायला जायचं नाही. अशी शेती पाहायला आवडेल ना तुम्हाला तशी? हा, तर ती आपण इथं केलेली. तर इथं मी प्रत्येक व्यक्तीचे 500 रुपये तिकीट घेतल्याशिवाय कोणत्याही शेतकऱ्याला आम्ही मी वैयक्तिक फुकट माहिती देत नाही, कारण फुकट लोकांना कळत नाही. आज बघा तुम्ही किती वेळ देऊन माझ्यापर्यंत आलेले. मी पण माझा वेळ देतोय तुम्हाला, मी पण शेतकरीचे. मग माझं कुटुंब जर शेतीवर अवलंबून आहे तर माझी शेती पाहायला आलेल्या लोकांनी मला 2 रुपये द्यावेत. आता तुम्ही कसे आले, काय आले, तो विषय वेगळा आहे, ज्यांनी आणलं त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा. परंतु शेतकऱ्याला जर शेती बघण्याचे पैसे भेटत असतील, लक्षात घ्या, मग अशी शेती तुम्ही का नको करायला? तर कृपया मोबाईल बंद करा किंवा व्हायब्रेशनवर लावा, सायलेंट करा, कारण आता सरांनी जी सूचना केली त्या सूचनेचे पालन करा. कारण तुम्ही डिस्टर्ब केला की मग आपली लिंक तुटून जाईल. मला जे काही सांगायचंय तुमच्यापर्यंत पोहोचवायचंय. आता बघा मलाय फोन आलेला आहे पण मी उचलणार नाही, कारण मी व्हायब्रेशनवर लावलेला आहे. पुढच्या 1.5 तास मी कोणाशी बोलणार नाही. 1-1.5 तासाने काय नाही, टाटा बिर्लाकडे फोन नव्हते, हे की नाही? आपणही थोड्या वेळ थांबून घेऊया, आपण मूळ विषयाला आपण हात घालूया. तर इथं तुम्ही बघाल 14 प्रकारचे फळ पिक. 14 प्रकारामध्ये पीक नंबर 1 पेरू घ्या लिहून. आता आपण काय करू, चर्चा करत चालू आपल्या मीटिंगच्या. मी एकटं काय म्हणजे प्रवचनासारखं काय आपल्याला बोलायचं नाही, आपण शेतकरी सगळे, हे की नाही? आजूबाजूचे इथं प्रगतशील शेतकरी सरपंच साहेब आलेले आहेत, काही द्राक्ष उत्पादक आलेले आहेत, आपण सगळे प्रगतिशील लोक आहोत. एकमेकाला समजून घ्यायचे. पहिला घ्यायचा पेरू. पेरूच्या लागवडी आपण 12 वर्षापासून सुरुवात केलेली. त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिली लागवड केली होती 12x6 12x5 12x4 12x3, आणि आता जी लागवड तुम्ही पाहताय ती 12x2. आपण थायलंड संशोधित वाणावरती सदाबहार ऑल टाइम गव्हा घ्या लिहून. ऑल टाइम गव्हा, बारमाही पेरू, सदाबहार पेरू. एका एकरामध्ये आपण 12x2 फुटावरती आपण त्याची लागवड करतो. एका एकरात लागतात 1815 झाड. 1815
आता पेरूची शेती आपण समजून घेऊ, तुम्ही पटापट प्रश्न उत्तर करत चालायचे. आपण 1815 12x2 फुटावरती लावली, याला म्हणायचं अल्ट्रा हाय डेन्सिटी, जर्मन इस्रायल ऑस्ट्रेलियन टेक्नॉलॉजी, अतिघन लागवडी. आणि त्याच्याबरोबर त्याला डेव्हलप करतो आपण बॉन्साय टेक्नॉलॉजीने. बॉन्साय म्हणजे ठेंगणा, ठेंगणा म्हणजे छोटा. बॉन्साय टेक्नॉलॉजी जपानची ऐकलेले ना तुम्ही. तर याच्यामध्ये कसं आहे, आपण देशी विदेशी सगळी जी काही टेक्नॉलॉजी ती वापरली आपल्या 12.5 एकराच्या शेतामध्ये, आणि 12.5 एकर शेतामध्ये आपण 10,000 झाडं लावलेली आहेत. एक पाणी बाटली आणा का. 10,000 झाडांची आपण लागवड केलेली. तर त्याचं संगोपन कसं करतो पुढच्या चर्चेमध्ये आपल्याला येईल. पीक नंबर एक पेरू 12x2 फुटावरती 1815 झाडं लागले. पहिल्या वर्षी आपण उत्पन्न घेतो सरासरी 10 किलो. आता मी तुम्हाला एक मॅच्युअर झाडाचं उत्पन्न देतो तर आपण सरासरी 1.5 वर्षामध्ये 20 किलो आपल्याला माल भेटतो. तर आपण आता गणित करू, प्रत्येक गोष्टीचं आपण गणित करायचं. तर एका एकरामध्ये 1815 झाडं, एका एकरात एका झाडावर 1 कॅरेट. तर एका एकरात किती झाड किती कॅरेट बसतील आपल्याला आता 1815. व्हेरी गुड. तर 1 कॅरेट किती किलोचं? 20 किलोचं सरासरी. म्हणजे किती टन लोड निघाला? 30 ते 35 टन, 36 टनापर्यंत आपल्याला एका एकरात लोड निघाला. लोड काढून द्यायची जबाबदारी आमची, टनेज काढून द्यायची जबाबदारी आमची. म्हणजे जी काही रोप शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. की आपलं वाण कसं आहे की तुम्ही लागवड केल्यानंतर 6 महिन्यात चालू होतो आणि पहिला फ्लेश 9 महिन्यात संपतो, पहिला बहार. त्याच्यामध्ये साधारणतः 5 ते 10 किलो पर्यंत आपण लोड घेतो. हा सदाबहार असल्यामुळे बघा, नैसर्गिक बहार किती आहेत माहिती आहे का तुम्हाला? एक पहिला येतो मृग बहार, नंतर येतो हस्तबहार, त्याच्यानंतर येतो आंबिया बहार, आणि दुर्दैवाने तिन्ही बहार नाही आले तर आपला पेरू कोणता आहे? सदाबहार. म्हणजे वर्षातून आपल्याला 1 कॅरेट घेणे. आता याचं गणित समजून घेऊ आपण. तुम्ही सरासरी मार्केटमध्ये पेरू बघताय, मार्केटमध्ये आपण बघतो ना टोल नाक्यावर किंवा इतर ठिकाणी किंवा शहरामध्ये, तर तो फम आणि पिशवी लावलेला पेरू असतो बघा. तर तो काय भावाने जातो, काय किलोने तुम्ही घेतायत? कधी घेतलाय कोणी? घेतलाय ना कधी? 80-100 रुपये किलोनी. बरोबर. मग शेतकऱ्याचा भाव काय राहील? तो 40-50. जे शेतकरी मागच्या मेळ्यात आलेले त्यांनी उत्तरं देऊ नका, जे आत्ता आलेले त्यांनी नवीन उत्तरं द्यायची आहे की नाही? नवीन. तर आपण काय भाव धरायचा बाळा शेतकऱ्याचा? 40 रुपये किलो शेतकरी भाव धरायचा. बघा मग काय कॅरेट पडलं आपल्याला? 800 रुपये. आता आपले कॅरेट किती निघाले? 1800 करा गुणा काय, 1815 × 800 रुपये कॅरेट. किती? बरोबर. एका एकरातून आपल्याला वर्षाकाठी एवढे पैसे का नको भेटायला? आता शाश्वत शेती म्हणजे काय लक्षात घ्या. की आपल्याला बहार किती येतात एका वर्षात? 3 बहार है की नाही? तर आता इतर पिकाला 3-3 बहार असतात का? तुम्ही आता द्राक्ष खाऊ शकता का? पण तुम्ही आता पेरू खाऊ शकता, तुम्ही आता लिंबू खाऊ शकता, नारळ खाऊ शकता, तुम्ही चिकू पण आता खाऊ शकता. बरोबर आहे. आता आपण आंबे खाऊ शकतो का? अजून 2 महिन्यांनी आंबे खाऊ. बरोबर आहे ना. म्हणजे पेरू, लिंबू, नारळ, चिकू हे बारमाही खाल्ल्या जाणारे पिक आहेत की जे रोज खाल्ल्या जातात त्याच्यामध्ये. म्हणून आपण पेरू हा 12 महिने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. म्हणून 12 महिने जर आपण एखादा पेरूचं वाण चालत असेल त्याला सदाबहार पेरू म्हणतो, तर मग शेतकऱ्याची चूल कधी बंद पडेल का? म्हणून आपल्याला काय करायचंय की शाश्वत शेती म्हणजे हक्काचे पैसे आपल्याला भेटले पाहिजेत. ज्या पद्धतीची मी शेती करतो तीच शेती मी तुम्हाला सांगतोय, लक्षात घ्या. मी कुठं वाचून केलेली शेती तुमच्या समोर मांडत नाही, तो कोणाचे तरी बघून आलेलो आणि त्याचं आपण सांगतोय, बिलकुल नाही. तर आता बघा, आता आपण एक काम करू, पेरूची तुलना आपल्या कांद्याशी करू. आपण कांदा उत्पादक शेतकरी ना, प्रत्येक जण कांदा द्राक्ष वगैरे लावतो. तर पहिली आपण कांद्याशी करू. आता मला तुम्ही सांगायचं कांद्याला एकरी खर्च किती येतो? सरासरी. बरोबर ना. 50-60 हजार रुपये खर्च येतो. आता कांद्यातून आपल्याला उत्पन्न किती भेटते एकरी? अगदी बरोबर. ते खूप छान बोलले. आपण त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजू सगळ्यांनी.
म्हणजे काय होईल की आपण इथं प्रेझेंट बसलेलो आहे की नाही, तर 50-60 हजार रुपये खर्च केल्यानंतर आपल्याला शाश्वतीने आपल्याला 5 लाख रुपये होता की 50 हजार होता की 50 लाख रुपये एकरात होता आपल्याला माहित नाही, पण इथं मी तुम्हाला शाश्वती देतोय की तुमचा मुरुख बहार अति पावसाने आलाच नाही, तुमचा हस्तबार कधी निघतो हत्ती नक्षत्रात, हत्ती नक्षत्र कधी असतं ऑक्टोबर हिट मध्ये आला का दुसरा बार, दुर्दैवानं तो पण नाही आला दादा, हत्ती नक्षत्रात अतिवृष्टी परत झाली, पण तुम्हाला लगेच डिसेंबर जानेवारीत कोणता बार आला, आंबिया बार, म्हणजे पेरूला तिसरा बार निघाला का नाही, पण दुर्दैवाने तिसरा बार नाही आला तुम्हाला, आपला पेरू कोणता आहे सदाबहार, म्हणजे एका वर्षाकाठी तुम्हाला त्या माला त्या झाडाकडून माल घेणे घेणे तुम्हाला ओके। आता आपण इतर पिकांशी जर परत तुलना केली, जसं द्राक्ष आहे आपल्याकडे आपल्या पंचकृषीतला, डाळिंब आहे, मका आहे, सोयाबीन आहे, पण आता आपण मगाशी पेरूचा भाव काय धरला 40 रुपये टनेजची गॅरंटी माझी, मार्केट 40 रुपये धरला, आता आपण 20 रुपये धरू, करा आता गुणाकार परत बरोबर, तरी आकडा कशात आला प्रॉफिटेबल आला, पण गॅरंटेड आला तो एवढं होणार कारण टनेज येणार, ते झाड आपण दाखवणार आहे तुम्हाला ओके। तर पेरूचं गणित तुमच्या लक्षात आलं, 12x2 फुटावर लावायचा, अल्ट्रा हाय डेन्सिटी मध्ये लावायचा, 6 महिन्यात माल चालू होईल, म्हणजे 1.5 वर्षामध्ये तुम्हाला कमीत कमी 20 किलो माल एका झाडाकडून अपेक्षित आहे, त्याच्यानंतर दरवर्षी 20 प्लस च्या होत जाईल। आता चला पीक नंबर 2 आंबा, फळांचा राजा आंबा, सगळ्यांना माहिती आपल्याला फळांचा राजा आंबा आहे की नाही। आता आपण 12x3 फुटावरती लावतो, 1210 झाडं लावतो एका एकरामध्ये, 12x3 फुटावरती तिथून तुम्हाला हे आंब्याचे फोटो दिसत आहे का सगळ्यांना, उलट बर दिसत आहे का, फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून बघा बरोबर दिसत आहे, बघा हे फोटो आपण कॅम्प्युटरवर बनवलेले का शेतातले वाटता, वाटता ना नक्की बर, म्हणजे माल कसा आलेला आहे ते, कारण आता आंब्याला आंबे कैरे यायला सुरुवात झाली म्हणून आता तुम्हाला फक्त फोटो बघावा लागेल, अजून 2-3 महिन्यांनी तुम्हाला माल दिसल। मग 12x3 फुटावरती आपण एका झाडाकडून 1 कॅरेट माल घेतो, 2 वर्षानंतर सरासरी मोर यायला सुरुवात होते, तिसऱ्या वर्षी आपण साधारणतः 15-20 किलो पर्यंत माल घेतो, म्हणजे एका झाडावर 1 कॅरेट जर घेतला आपण तर आपल्याला किती किती कॅरेट माल भेटला एका एकरामधून, 1210 झाडे, 1210 कॅरेट आपल्याला माल भेटला। आता आंब्याचा भाव काय भाव धरायचा, आपण केशर घेऊन खातो ना मार्केटमधून, केशर आंब्यावर बोलतो आपण बर का, फक्त म्हणजे बघा आपण इथं पर्याय देऊ राहिलो पिकाला, द्राक्ष, डाळिंब, कांदा, तुमची मका, सोयाबीन, मिरची, टमाटर परवडत नाही असं आपण म्हणतो ना, मग त्याला पर्याय तर पाहिजे ना काहीतरी, इथं पर्याय शाश्वत शेतीवर तुम्ही ऐकू राहिले। आता मग आता मला एक सांगा की हा जो आंब्याचा सेक्टर आहे तर तुम्ही केशर आंबा काय भाव घेऊन खातात, 70-80 रुपये किलो बरोबर, मग शेतकऱ्याचा भाव काय धरायचा, 60 रुपये किलो धरायचा आपण बरोबर। मग आता एका झाडाला तुम्हाला माल किती देणार आहे आम्ही, 1 कॅरेट 20 किलो, मग 20 किलो गुणिले किती धरायचा, सरांनी काय भाव सांगितला, आता हा शेतकरी भाव आहे हा ओके, 60 रुपये, म्हणजे 1200 आलाच नाही एक नाही, काही फांद्या नर निघाल्या, हा जरा झाड पकडा काय कॅरेट पडलं, 1200 रुपये कॅरेट किती निघणार आहे आपले, 1000, 210 सोडून दिले आपण, आता किती पैसे व्हायला पाहिजे आपल्याला अंदाजे, बरोबर ना, हा आता याचा भाव कमी करा, 30 रुपये करा, 30 रुपयाने कधी केसर आपल्याला भेटला का, पण तरी करा करा ना, करायला काय अडचण आहे ना, लूट भावात आपण भाव मार्केट करू ना, पण टनेज निघाला पाहिजे, कारण फळांचा राजा काय आंबा। तुम्ही 3 दिवसापूर्वी कोणी अॅग्रोवन वाचला का, अॅग्रोवन पेपर नाही वाचला, मी वाचून दाखवतो आणि लगेच पुढे चर्चेला जाऊ, कारण ती आपल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, मी ती वाचतो आणि पुढे चालतो।
सर काल साई मावलेल टाकली ना ती बातमी मी आहे ना. हा सापडले सर. आता एवढं लांबून तुम्हाला दिसणार नाही, पण आजच्या मेळ्याचा आपला ज्यावेळेस आपण ग्रुप फोटो आपला व्हॉट्सअप ग्रुप तयार करू त्यावेळेस मी बातमी तुम्हाला सोडतो. सीताफळ, ड्रॅगन फ्रूट आणि पेरू निर्यातीसाठी नोंदणीची सुविधा एपेडा. तिथून वाचता नाही येणार ना, दिसत नाही ना, दिसत नाही, पण मी सांगतो तिथं बातमी वाचून दाखवतो ग्रुपला, नंतर टाकून देतो मी. की आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंटनी आणि महाराष्ट्र सरकारने काय केले की पूर्वी 7 पिकं जायचे आपले, द्राक्ष आहे, डाळिंब आहे एक्सपोर्टला, पण आता काय झालं, पेरू, ड्रॅगन फ्रूट आणि सीताफळ या तिन्ही पिकं आपण नोंदणी करू शकतो आणि रेसिड्यू फ्री म्हणून आपण एक्सपोर्ट करू शकतो आता. पण आता एक्सपोर्ट करायचा तर मग आपल्याला एक्सपोर्टसाठी त्या लेवलचं वाहन पाहिजे ना आपल्याला, टिकवण क्षमता. एक्सपोर्ट म्हणजे टिकवण क्षमता आली. आता बघा, पूर्वी आंबा आपल्या भारतातून जायचा US मध्ये, त्याला तिकीट लागायचं $23 एका किलोला. आता तुम्ही एक्सपोर्टर शेतकरी दिसत, तुम्हाला माहिती आहे की एका किलोला एक्सपोर्टला किती खर्च येतो, आंब्याला खर्च किती यायचा, $23. पण मागच्या वर्षी मागच्या आंब्याच्या सीझन मध्ये अपेडाने, सेंट्रल गव्हर्नमेंटने शेतकऱ्यांसाठी 100 टनाची कन्साइनमेंट नेली फक्त $1 मध्ये. किती? $1 मध्ये. ती पण बातमी अॅग्रोवनला चालली. म्हणजे आता जर आपल्याला आंबा US आणि UK पाठवायचा असेल एक्सपोर्टसाठी आणि पैसे व्यवस्थित कमवायचे असतील आपल्याला, तर आपण रेसिड्यू फ्री आंबा, पेरू, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट यांची लागवड करून निर्यातीसाठी तुमच्या कृषी केंद्राच्या सहकार्याने, कृषी सहाय्यकाच्या मार्फत तुम्ही त्याची नोंदणी करा, सेंद्रिय पद्धतीने करा, रेसिड्यू फ्री करा आणि आखाती देशामध्ये, US मध्ये, UK मध्ये तुम्ही एक्सपोर्ट करण्यासाठी आणि आपल्याला परकीय चलन भेटण्यासाठी प्रयत्न करण्यास काही हरकत नसावी. कारण गव्हर्नमेंट आपल्या सोबत आहे, ते आपल्याला सुविधा करून देतं. पण आता इथं बघा, डिमांड अँड सप्लाय, मागणी आणि पुरवठा. आता मागणी कशाची आहे? पेरूची. आपण काय घेऊन चाललो? टमाटे. बरोबर ना? मागणी कशाची आहे? ड्रॅगन फ्रूटची. आपण काय नेले? कांदे. डिमांड अँड सप्लाय, मागणी आणि पुरवठा. ज्याची मागणी त्याचा पुरवठा आपण केला पाहिजे की नाही? पण नेमकी तेच चुकू राहिलं आपलं, की येतोय म्हणून लावलं, पण ज्याची मार्केटमध्ये मागणी आहे त्याचा आपण आता पुरवठा केला पाहिजे. आता आपण पीक नंबर 3 वरती जाऊ. ऍपल बोर, एका एकरामध्ये बसतात आपले 290 झाड 15x10 फुटावरती. एका झाडावर सरासरी आपण 1 क्विंटल लोड घेतो, 15x10. आता ऍपल वर तुम्ही काय भाव घेऊन खाता? 290. ऍपल वर काय भाव घेऊन खाता तुम्ही? मार्केट मधून खाल्ले का कधी घेऊन? तुम्ही बोलत चला. हा, ज्याला सुचल त्यांनी बोला, बोलले नाही तर मग हे काय आपल्याला कसं काय प्रवचन मी देत नाही. आपण समोर समोर बोला, प्रश्न विचारत चालायचे, उत्तर करत चालायचे. बरोबर. शेतकरी भाव काय धरायचा? 20 रुपये. बरोबर. आता माझा आजचा भाव चालू 25 रुपयाचा, पण तुम्ही काय सांगितलं? 20 रुपये. तोच धरू आपण. पण एका झाडावर किती काढतो मी? 1 क्विंटल. ती बाग मी तुम्हाला दाखवणार आहे आता. जेवढं बोलतो सगळ्या बागा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ओके. मग आता एका झाडावर जर 1 क्विंटल पकडला आपण, तर एक झाड केवढं पडलं आपल्याला? 2000 रुपयाला. एका एकरात किती झाड आहेत? 290. म्हणजे आपल्याला सरासरी किती पैसे भेटायला पाहिजे एकरी? चालायचं पुढं, म्हणजे पुढचा विषय घेऊ आपण. आता याला शाश्वत शेती म्हणायचं. काय करायचं माहितीये का? आपल्याला शेती करत असताना लिकेजेस बंद करायचे. लक्षात घ्या, लिकेज म्हणजे काय? की आपण शेती कशासाठी करतो? मजुरांसाठी. शेती कोणासाठी करतो? औषध विक्रेत्यांसाठी. शेती कोणासाठी करतो? खत विक्रेत्यांसाठी. बरोबर आहे का नाही? आता उदाहरणार्थ आपण एखाद्या बागेला खर्च केला, मग तिथं तुम्हाला मजूर आले, छाटणी आली, कटिंग आली, खत निविष्ठा वगैरे सगळ्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर मग जर भेटलं तर आपल्याला उत्पन्न. पण त्याची गॅरंटी आहे का?
म्हणून सगळ्यात आधी शेती क्षेत्रामध्ये लिकेजेस बंद करा. आता माझ्या तुमच्या मला माझ्या 12.5 एकरात तुम्हाला कोणी काम करताना दिसत नाही. काम कधी असतं? फक्त हार्वेस्टिंगच्या दिवशी. ज्या दिवशी माल हार्वेस्ट करायचा ते फक्त घरचेच माणसं काम करतात. आमच्या आज घरच्याच बाया माल तोडू राहिल्या. ते तुम्हाला लाईव्ह पाहायला भेटतील. आज एकदम 2 टन माल आमच्या 3च बाया काढतात. म्हणजे काय केले आपण? लिकेजेस बंद केले. शेती मजूर पोसण्याची झाली, है की नाही? शेती मजूर पोसण्याची झाली, शेती औषध पोसण्याची झाली. आता डाऊ कंपनी बरोबर आपले कंटेनर द्राक्षाचे रिजेक्ट कोणत्या देशामध्ये होतात? युके मध्ये. ओके, मग डाऊ कंपनी कुठली? युकेची. औषध कोणाचे मारले आपण? डाऊ कंपनीचे, सिजंटाचे वगैरे वगैरे. खात कोण नाही? ज्यांच्या कंपनी आहे ते खाती नाही. मग आपण मोठं कोणाला केलं? नको असलेल्या लोकांना मोठं केलं, है की नाही? राणीच्या राज्या 150 वर्ष राणीने आपल्या देशावर राज्य केलं. कशाच्या पदार्थावर? मसाल्याच्या. आता थोडा विषयांतर करून नीट लक्षात घ्या. मी आता परवाच्या दिवशी गोव्याच्या साईटवर जाऊन आलो. तिकडे पण आपलं काम चालू आहे गोव्यामध्ये पण. तर माझे एक लक्षात आलेली गोष्ट तुम्हाला मी सांगतो. गोव्यात राज्य कोणी केलं? पोर्तुगीजांनी. किती वर्ष केलं? 600 वर्ष. भारतात राज्य कोणी केलं? इंग्रजांनी. किती वर्ष केलं? 150 वर्ष. डच लोक कुठं होते? पॉंडेचेरी. फ्रेंच लोकांच्या वसाहती कुठं होत्या? कुडाळमध्ये. कुडाळ किती मोठा तालुका आहे? एवढा एवढा. बघा, हे वसाहतवादी लोक भारतामध्ये आले आणि मुठभर म्हणून आले. पण तुम्हाला कधी वाटतंय का की डच लोकांवरती इंग्रजांनी हमला केला? लक्षात घ्या बरं का. डिमांड अँड सप्लाय, मागणी आणि पुरवठा. साधे साधे लवंग मिरी न डोळ्याला न दिसणारे मसाल्याचे पदार्थ ह्या लोकांनी. बाबा तू कुठं बिझनेस करतोय? कुडाळमध्ये, सिंधुदुर्गात. तू तिथं कर. दुसरा म्हणतो मी गोव्यात करतोय. बरं, ठीक आहे, हरकत नाही. तिसरा म्हणतो मी अख्ख्या भारतात करतोय, हरकत नाही. चौथं म्हणतो मी पॉंडेचेरीत करतोय, हरकत नाही. ते व्यवस्थित सेटल झाले. 5-5, 6-6 वर्ष आपल्यावर राज्य केलं. कोणत्या एकाच विषयावर? कोणत्या माहिती का? डिमांड अँड सप्लाय, मागणी आणि पुरवठा. मसाल्याची मागणी नस ओळखली, समुद्रामार्गे मसाला तिकडे न्यायचे आणि B4 टाकून खायचे. तिकडे मुख्य अन्न तेच आहे ना त्यांचं. पण आपल्याला कळून दिलं का त्यांनी? पण आता जग ग्लोबल झालं. आता आपण काय करायचं का? त्यांची काय डिमांड आहे? त्यांची डिमांड कशी आहे? रेसिड्यू फ्री द्राक्षांची. मग त्यांचं तुम्ही अवांट आणि कोरोजन का मारायचं? विषय गंभीर आहे, लक्षात घ्या. तुमच्या खिशातले पैसे जातात, ही राष्ट्राची संपत्ती आहे, ठीक आहे? नाही, आपल्या शेतात पहिला धूर निघायचा ना सोन्याचा, मग आपण दुसरे लोक मोठे करायचे की आपण आपले भारताची महासत्ता आपण करायची, ही ठरवण्याची आता वेळ आलेली. म्हणून सेंद्रिय शेती, शाश्वत शेती. माझे सेंद्रिय शेतीचे गुरु, जपानी शेती तज्ञ, लिहून घ्या, फुकुओका मोसुनोबा सान नावाची व्यक्ती. नाव परत एकदा सांगतो मी, जपानी नाव आहे. फुकुओका व्यवस्थित लिहून घ्या मराठीतले आणि मग इंग्रजीमध्ये ट्रान्सफर करा. माझे गुरु आहेत ते सेंद्रिय शेती करताना, जागतिक कीर्तीचे ते सेंद्रिय शेती तज्ञ आहे. फुकुओका मोसुनोबा, मोसुनोबा सान, सान फुकुओका मोसुनोबा सान नावाचे जपानी शेती तज्ञ आहेत, ज्यांनी वन क्रॅव्स रेव्होल्युशन नावाचे मोठमोठे ग्रंथ लिहिलेत. तुम्हाला ते युट्यूबवरती वाचायला भेटतील. की ज्यांनी शाश्वत शेती म्हणजे काय, सेंद्रिय शेती म्हणजे काय, हे जागतिक लेवलला त्यांनी दाखवून दिलेले. चला आता आपण पुढच्या पिकाकडे वळूया. आता आपण घेऊया काजू. काजू कुठे येतो? कोकणात. व्हेरी गुड. फळांचा राजा आंबा, मग फळांची राणी. व्हेरी गुड. तर काजू कुठे येतो? कोकणात. आता तुम्ही काजूची बाग कुठं पाल? खडगोजर मध्ये. काजू आलेली पाल ना तुम्ही, है की? नुसतं तोंड हे जे चालू हे पुस्तकातलं नाही चालू. याचं कारण असं आहे की मी शेतावर गेल्यानंतर तुम्हाला एका झाडाजवळ फक्त 1 मिनिट उभं राहायचंय. किती? 1 मिनिटामधून लगेच तिथून पुढे निघायचं. याचं कारण असं आहे की आपण हायब्रिड आहे, कपडे घातलेले, सेंट साबून लावलेले, है की नाही? झाडांना कशाला त्रास द्यायचा रोज रोज एवढे शेतकऱ्यांनी जाऊन? बघा, एखादा बैल जर मारका असला तर तो त्या शर्टवर खोलून देतो गाठ, बरोबर ना? तुम्ही शर्ट बदला बरं, जवळ येऊन देईल का? मग त्याला जर कळतं, मग झाडाला चेता संस्था असते ना. म्हणजेच याचा अर्थ, तुम्ही जेव्हा तुमच्या शेतात जाल तेव्हा तुम्ही जो शेतातला ड्रेस घालता तोच ड्रेस घालून जा, झाड तुमच्याशी बोलल.
झाडाला चेतासंस्था असते डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांनी सिद्ध करून दिलेले. म्हणजेच शेती करताना स्टँडर्ड करायची तर त्याचं काय दुःख आहे ते तुम्ही समजून घ्यायचं. आपण टोपी घातली, बूट घातले, सॉक्स घातले, ड्रेस घातला, सेंट बिंड मारला आणि लागले शेतात गल्ल्या गल्ल्याने फिरायला, पण तो वास त्याला त्रासदायक आहे. पाहुणा आल्यावर घरात डिप्रेशन होतं ना, कधी लवकर निघून जाईल एकदाचा, त्याच्या पुढं पुढं करावं लागतं ना. पाणी घ्या, ब्रश करा, आंघोळ करा, जेवण करा, हेच करा तेच करा, घरी माणूस कसा जेवतो. मग तसं तुम्ही जर तिथं पाहुणं म्हणून गेले तर झाड काय म्हणता, कधी एकदाचा बाहेर निघेल. म्हणजे हे तत्व तुम्ही पाळले तर प्रोडक्शन वाढतं. लक्षात घ्या, पोल्ट्री फार्मवाले काय करतात माहिती का, पिलं छोटे असतात ना तर म्युझिक लावतात, किंवा आपण एरोप्लेन मध्ये जर सफर केली ना तर तिथं फक्त म्युझिक लावतात, गाणे तोंडाचे नसतात, म्युझिक वरचे असतात. म्हणजे मन प्रसन्न होतं. म्हणजे झाडाला सुद्धा एक थेरपी असते सेटिंग अवस्थेमध्ये. तुम्ही झाडाला म्युझिक लावा, त्याला जे लागेल तेच द्या, तर तो तणावमुक्त जीवन जगतो, त्याला चेतासंस्था असते. आपण आता मुख्य पिक मेन विषयावर, काजू. काजू एका एकरामध्ये आपण लावतो 10x10 किंवा 12x10 वरती 400 झाड लावतो. काजूला म्हणा स्टोरेज क्रॉप, स्टोरेज क्रॉप, स्टोर करतो ना आपण, स्टोरेज क्रॉप. काजूची स्टोरेज कॅपॅसिटी आहे 6 वर्षाची. काजू स्टोरेज क्रॉप. एका झाडाला आपण सरासरी 10 किलो माल घेतो. कोणता? कच्चा काजू. कच्चा काजू 10 किलो घेतो. तर कच्च्या काजूची कॉस्टिंग आहे तुम्हाला माहिती का? नाही माहिती. मी सांगतो, तो कोकणातला आहे त्याच्यामुळे तुम्हाला माहित नाही, है की नाही? 90-100 रुपये, अगदी बरोबर. 70-80 ते 125 रुपये पर्यंत बसतो. तर 100 रुपये किलो सरासरी धरला तर 10 किलो काजूचे किती रुपये झाले एका झाडाकडून? 1000 रुपये. आणि एका एकरात किती झाड बसलेले आपले? 400. म्हणजे आपल्याला पैसे किती व्हायला पाहिजे? 4 लाख रुपये. आता खर्च विचारा. खर्च विचारला पाहिजे ना. जसं आपण कांद्याला खर्च विचारला, द्राक्षाचा खर्च आहे, टमाटरला खर्च आहे, तर काजू फक्त वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे तुमची. एकदा झाड लावायचं, 2 वर्ष पाणी द्यायचं, नंतर पाणी बंद करायचं. किती वर्ष? 100 वर्ष काजूला पाणी द्यायचं नाही. मग शेतीसाठी पाणी लागतं का? है की नाही? बिना पाण्यात शेती मी तुम्हाला दाखवणार आहे. मग आता काजूला काय झालं की तुम्ही एका एकरामध्ये एवढे, पण तुमचा लिकेज काय झाला? 0. आता आउटगोईंग काय झाली का? आता बघा, एक मी उदाहरण देतो की एका शेतकऱ्याची द्राक्ष बाग ह्या वर्षी उभी राहिली तर त्याला वर्षभर किती खर्च आहे एका एकराचा? आलीच नाही ह्या वर्षी द्राक्ष बाग दुर्दैवानं, तर त्याला पुढच्या वर्षापर्यंत किती, आता किती खर्च येईल त्याला? 70-80 हजार रुपये. त्याला तो खशातून टाकणे टाकणे. आता त्याला माल कधी येईल? ह्या वर्षी फेल गेला, आता कधी माल येईल? असं तुम्ही म्हणता, असं तुम्ही म्हणता. बरं, असं तिसऱ्या वर्षी तुम्ही म्हणता, पण मी काय म्हणतो, समजा 3-4 वर्ष निसर्गाने त्याला साथच नाही दिली. लक्षात घ्या बर का, विषय सिरियस आहे. कि समजा ह्या वर्षी माल आला नाही म्हणून आपण रान थांबवलं, पण आपल्याला अपेक्षा काय? पुढच्या वर्षी येईल. पण दुर्दैवानं नाही आला तर 7 × 14. बर, मग आता हा जो 1 लाख रुपयाचा जो फंड आहे, बऱ्याच लोकांच्या बागा उभ्या आहे ना ह्या वर्षी, मग आता जे 70 हजार रुपये तुम्ही 1 एकराचे टाकलेले, ते पैसे कुठून आणले? तुम्हाला तर खर्च करणे ना. बरोबर, व्याजानं काय कोणी आता आपल्याला देत नाही. आता सगळ्या शेतकऱ्यांची कॅपॅसिटी सगळ्याला कळाली. पूर्वी द्यायचे सहज द्यायचे, आता कोण व्याजानं देत नाही. काय तुझ्याकडे? अमुक अमुक आहे बाबा, माझ्याकडेच नाही. मग आता काय केलं आपण? पर्यायाने दुसऱ्या पिकातले पैसे टाकले. लक्षात घ्या बरं का, मी पुढचा काय मुद्दा मांडणार आहे. 70 हजार तुमच्यावर आता काय झालंय? कर्ज. तुम्ही कुठून घेतलं ते? दुसऱ्या पिकातून. तुम्हाला कोणीच उभं करत नाही. आता बँक ऑलरेडी आपल्या फुल झालेल्या आहेत, रिन्युअल आता होत नाही, नवं जुनं करता येत नाही. मग आता राहिलं साहिलं कुडूक मुडूक होतं, ते बी कधीच आपण गाण ठेवलेलं आहे. बाया माणसं ओरडून ओरडून थकल्यात तरी 70 हजार रुपये तुम्ही उभे केले तुमच्याच आत्म्याला माहिती. आता ते कोणाचे उभे केले माहिती का? ज्या वेळेस आपली बहीण दिवाळीला येते तिला तिची इच्छा आहे की 1000 रुपयाची साडी घ्यावा, आपण 300 रुपयाची घेतो. 700 रुपये तुम्ही इकडे घातले. तुमचा मुलगा म्हणतो मला बूट घ्यायचा आहे, तुम्ही त्याला चप्पल घेतली. आपल्याला वाटतं घरामध्ये रोज काहीतरी तेला तुपाचं घावा,
म्हणजे आपल्या लेकरा बाळाच्या तोंडातले 70,000 काढून तुम्ही कुठं टाकले, त्या नश्वर शेतीमध्ये टाकले, टाकले का नाही? तुम्हाला काही दुसरा पर्याय का? कारण तुम्हाला तीच ऍडजस्टमेंट आहे, दुसरी आहे का? एकच शर्ट धुवून रोज घालायचं, आपल्याला वाटतं 8 दिवसाला 8 शर्ट घालावा, पण घालतो का? कारण त्या शर्टाचे 70,000 रुपये आपण कुठं टाकले, नश्वर शेतीमध्ये टाकले। ही विचार करायची वेळ आलेली, आणि हे सगळं मी थांबवलं, हे लिकेज बंद केलं म्हणून तुमच्या समोर बोलतोय। चला आता पीक नंबर पुढचं घ्या, फणस। तुम्ही फणसाचं झाड बघितलं एखादं मोठं कधी कोणी कोणा पाहुण्या रावळ्यात कोकणात बघितलं का? किती फळं येतात त्याला अंदाजे? 40-50 येतात। आपण 20 फळं पकडू, आता एक फळ केवढं वाचतं ते? 10 ते 12 किलो, 10 किलोचं धरू। आता लक्षात घ्या बरं का गणित, तुम्ही मला एक सांगा, कधी कोकणात आत्महत्या ऐकली का तुम्ही? पेपरात आलं का कधी? आणि कोकणात शेतय का एवढ्या सगळे डोंगर डांगर, 2 गुंठे 10 गुंठे 20 गुंठे अशाच शेतय, बरोबर आहे का चुकी? डोंगर उतारायचे 2-2 4-4 गुंठ्याचे भात खतरा असतात, आणि तिकडे कुठंतरी 10-20-5-50 त्याचे आंबा काजू नारळ वगैरे वगैरेची बाग असते त्या कोकणी शेतकऱ्याची। पण कधी कोकणात आत्महत्या झाली का? मग आपले विदर्भात होते, दखनात होते, कारण काय? 10-10 20-20 एकराचे शेतकरी तिथं। तुमचं मेळच लागणार ना, या इथून तिथपर्यंत माझच फक्त पेरलं, बरोबर ना? उगलं तिथे जमिनीनच खाऊन घेतलं, वर आलं तर गबाळाने खाऊन घेतलं। गबाळ काढायला जाव तर मजूर म्हणतो आधी पैसे दे मला घ्यायला घरी ये, मजूर पाय पाय येत नाही आता मळ्यामध्ये, येतो का? बर, त्याच्यात रावने केला 400 रुपये भाव होता सोयाबीन सांगायचा, सोयाबीन मध्ये ऊन पडलं, शेंगा फुटून जायला लागल्या, बाबा 600 घे। तो म्हणतो नको, तुझा नंबर 8 दिवसांनी, बाबा 700 घे। करता करता त्याला 1,000 रुपये रोज केला तरी तो येत नाही, कारण त्याला गरज नाही। मग आता तुमची सोयाबीन 20 एकर होती, काय झाली? फुटली। गवतापेक्षा जास्त रोटरी मारल्यावर सोयाबीनच वर उगली, लक्षात घ्या, मेळ बसला का? आता आपण सोयाबीनचं विषय घेतलं म्हणून सोयाबीनचं एकदा सगळा रेकॉर्ड काढून घेऊ। सोयाबीनला खर्च किती येतो एका एकराला? बर मी सांगतो, तुम्ही उत्तर द्या। नांगरटी कितीची एक एकराची? आमच्याकडं तर 3,000 रेट चालू आहे, काय धरू? बर 25,000 चला। रोटावेटर किती झाले? पेरणी किती झाले? आता काय राहिलं करा, किती दरा किती झाले? आता काय राहिलं? पटापटली चला, नाही ना औषध राहिलं, डायरेक्ट सोंगणीवर गेले, अजून निंदी राहिली। ते किती धरायचे? 2,000 झाला, किती झाले आकडे मांडा पाठव, 14.5। आता खात किती? 3,000 होते का 2 गोण्यात? खरं बोला 4,000 धरायचे, बर किती झाले? व्हेरी गुड। आता काय राहिली? सोंगणी करा, केवढ्याला? 3,000 किती झाले? 23,500। आता काढणी किती ऍव्हरेज धरायचं? आता आता मूळ मुद्दा, आता धरायचे किती आपण? 10 धरायचे का? खरं सांगा, दिवाळीत होता का एवढा भाव? 4,500। ऐका, मला गरज दिवाळीत राहते, मी विक्री कधी करतो सोयाबीनची? दिवाळीत। आणि सोयाबीनचा माल उठाव कधी राहतो? दिवाळीतच, कारण सगळा शेतकरी तुम्हाला नेणे दिवाळीमध्ये खर्चायला किंवा कोणाला काही जे देणं आहे आपल्याला, बाबा काही देतो सोयाबीन विकल्यावर, तुम्ही भांडवल घेतलेलं आहे ना, मग खरं सांगा भाव कोणता धरायचा? दिवाळीचा। नंतर जो भाव राहतो तो व्यापाऱ्याचा राहतो, कारण त्यानं साठवलेले। आता शेतकऱ्याचा सोयाबीन का नाही, आता व्यापाऱ्याचा माल आहे, मग शेतकऱ्याचा माल कधी येतो? दिवाळीत। मग तो काय भाव राहतो? 4 धरायचा का 5 धरायचा? बर 4 धारा चला। 4,000 रुपये सरासरी पकडलं तर खर्च किती निघाला? किती किती पैसे झाले आपल्याला? 28,000 खर्च झाला। आणि उत्पन्न किती आलं? 40,000। आता वजा करा त्याच्यातले, मग आता खर्च 1 एकरातून 12,000 सोयाबीन करून परवडल का आपल्याला? लक्षात घ्या बर का गोष्ट कशी, शाश्वत शेती आणि नश्वर शेती। 28,000 रुपये तुम्ही सांगितलेला खर्च, मी नाही सांगितला, कमीत कमी धरलाय।
मग आणि इकडं जर उत्पन्न पाहायला गेलो तर 12 ते 15 हजार रुपये सर आपल्याला फक्त उत्पन्न निघालंय. मग अशा शेती आपण करायच्या का हो? आपण जगाचे पोशिंदे आहे, जय जवान जय किसान सगळे काय म्हणतात, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण त्याचा विचार करतं का कोणी? मग आता आपला विचार आपण करायचा. कसा करायचा? पीक नंबर कितव आहे? 5 फणस करा. म्हणजे याची तुलना करून घ्या तुम्ही. तुम्ही किती ताकद लावा? 20 क्विंटल काढू शकता का एका एकरात? किती ताकद लावा? 10 हजार रुपये तुमची दिवाळीत जाईल का? ज्यावेळेस व्यापाऱ्याला गोडाऊन भरायचंय त्यावेळेस तो काही 10 हजार रुपये तुमची सोयाबीन जाऊन देत नाही. घ्या आता फणस. आता किती आलं? एका झाडाला 40-50 नग 20 नग धरा आणि एक फणस 10 किलोचं जर पकडलं तर 2 क्विंटल. आता फणसाचा रेट माहिती का? कोणी खाऊन घेतलं का, खाल्लं का कधी फणस? मार्केटमध्ये असतं बघा ना, नाशिक मुंबई मोठमोठ्या शहरात ते काचाच्या ब्लॉकमध्ये असतात बघा ना, ते बिया ते केवढ्याला असते? एक प्लेट घेतली का कधी कोणी, खाल्ली का? 20-25 रुपये प्लेट असते, म्हणजेच पावशर, म्हणजेच किलोचे झाले 100. मग शेतकरी भाव काय धरायचा? 700 रुपये एक नागाचे. 700 रुपये धरायचे का एका नागाचे? 100 रुपये भाव म्हटलं आपण, अवरेज पकडू शेतकऱ्याला 500 ते 700 इन बिटवीन मिळू शकतो भाव. अगदी बरोबर, है की नाही? हा, आपण समजा सरासरी 600 रुपये पकडू शकतो. 600 रुपये एका नागाचे पकडायचे, बरोबर. बर, हरकत नाही. आपल्याला 1200 रुपये येऊ शकतो. परत कॅल्सी करा, कॅल्सी तुम्ही पहिलं बरोबर सांगितलं, 12 हजार पहिलं बरोबर सांगितलंय. 400-500 रुपये 600 रुपये नग जातो त्याचा, जर असा रेट काढला आपण तर मग एक झाड केवढ्याला पडलं तुम्हाला आता? 12 हजार रुपयाला पडलं. मग एका एकरात झाड किती तुमचे? 15 बाय 10 फुटावरती 290 झाड. ही शेती कुठली झाली? कोकणातली. कोकणी माणूस कधीच आत्महत्या करत नाही, कारण त्याला माहिती माझ्याकडे झाड किती आहे एवढे, आणि मला पैसे किती येणार आहे एवढे. याला काय म्हणायचं? शाश्वत शेती. शाश्वत म्हणजे पक्की. याला म्हणायचं शाश्वत शेती. आता बघा, हा फणस पहिल्याच वर्षी चालू होतो. तर माझी एक शंका आहे, बोला. फणस झालं जे वरती येणार आहे, अप्पर लेवल जे फ्रुट वगैरे, बरोबर, खालचा जो आपला शेतीचा भाग आहे, हो, दुसरं पीक घेतल्यानंतर, बरोबर. तर मी त्याचं उत्तर असं देतो की फणस पहिल्या वर्षी चालू होतो आणि त्याला डेव्हलप व्हायला 3-4 वर्ष लागतात, हळूहळू हळूहळू. पण उत्पन्न पहिल्या वर्षी येतं का नाही, मी ते तुम्हाला झाड दाखवणार आहे डायरेक्ट, की पहिल्याच वर्षाच्या झाडाला फणस आलेले. ओके, मग तुमचा जो प्रश्न आहे की त्याच्यामध्ये आपण काय करायचं, पहिल्या वर्षी चालू होणारा पेरू घ्यायचा इंटरक्रॉप, 15 बाय 10 वर फणस आहे ना, तर तुम्ही 7.5 बाय 2 फुटावरती पेरू घ्यायचा किंवा 15 बाय 2 फुटावरती पेरू घ्यायचा. पहिल्या वर्षी उत्पन्न तुमचं चालू झालं, हळूहळू फणस मोठा करायचा, नंतर 2-4 वर्षांनी 5 वर्षांनी हळूच पेरू काढत चालायचा, हळूहळू काढायचा. तोपर्यंत तुम्हाला तेवढे पैसे दिले ना त्यांनी, अलग लक्षात तुमच्या प्रश्नाचं उत्तर. ओके, मग आता आपण फणसाचं तुम्ही आकडा मारला, आता ती बाग मी तुम्हाला दाखवणार आहे. ओके, आता चला पुढे. ड्रॅगन फ्रूट नाव ऐकलं तुम्ही? बर, तुम्ही लाल सफेद पिवळा 3 प्रकारचे ड्रॅगन येतात, रेड टू रेड, रेड टू व्हाईट, रेड टू येलो. तर आपण रेड ड्रॅगन फ्रूट वरती बोलू, कारण त्याला मागणी चांगली आहे. 70 ते 75% ड्रॅगन फ्रूटची भारतामध्ये आयात केली जाते. बघा किती मोठी ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला, फक्त चष्मा काढायचा आहे, संध्या तुमच्या समोर आहे. किती टक्के? 70-75-80% भारतामध्ये ड्रॅगन फ्रूट निर्यात आयात केला जातो. एवढे डोमेस्टिक मार्केटमध्ये तुम्हाला मागणी प्रचंड प्रमाणामध्ये आहे, आणि एवढी मागणी असताना तुमच्याकडे पुरवठा आहे का? सांगा, तालुके मिळून किती बागा उभ्या राहिल्यात? डिमांड अँड सप्लाय, मागणी आणि पुरवठा. ड्रॅगन फ्रूट तुम्ही एका एकरामधून साधारणतः 20 ते 25 टन माल काढता. किती? 20 ते 25 टन माल काढता. आता ड्रॅगन फ्रूट काय भाव जातो? तुम्ही ड्रॅगन फ्रूट घेऊन खाल्ला का मार्केटमधून? सर बस, अरे बापरे, दाने सर या ना, पुढे या ना, या या सर, पुढे या, या या. ड्रॅगन फ्रूट तुम्ही मार्केटमधून घेऊन खाल्ला? रेड टू रेड ड्रॅगन फ्रूट कधी आणला का मार्केटमधून? आणला, कोणी खाल्ला? दादा काय भाव घेऊन खाल्ला? 100 रुपये किलोनी घेऊन खाल्ला, बरोबर. मग आता शेतकरी भाव काय धरायचा? 50 रुपये किलो धरायचा.
बघा मी 120 ते 260 रुपये किलोच्या दरम्यान ड्रॅगन फ्रूट विक्री केलेला आहे, पण तुम्ही म्हणता म्हणून आपण 50 रुपयाचा भाव धरायचा, पण एका एकरामध्ये तुम्ही 20 ते 25 टन लोड काढता. किती? 20 ते 25. तुम्ही ड्रॅगनच्या बागा बघितल्या असाल ना, ही तर ड्रॅगनचं झाड आहे बघा, दिसलं का तुम्हाला? हा, आता ड्रॅगन फ्रूटला ना तुम्हाला फळ आलेलं मी ते झाड दाखवतो, त्याचा एक फोटो दाखवतो तुम्हाला, म्हणजे आपण चर्चेला पुढं. मागणी बघा कशी, डिमांड अँड सप्लाय, मागणी आणि पुरवठा. हे बघा इथं ड्रॅगनचं झाड दिसतंय तुम्हाला, फळ आलेले का या झाडाला? हे 8 वर्षाचं झाड आहे. ड्रॅगनची एकरात बाग आहे ती पण मी दाखवणार आहे, पण इथले इथंच बघून घ्या ना, बसल्या बसल्या आहे तर. कारण आता त्याचं फ्लेश निघून गेलेलं आहे. ड्रॅगन फ्रूट दिसला तुम्हाला तो रेड टू रेड. मग जर एवढी मागणी आपल्याला ड्रॅगन फ्रूटला आहे, पण आपण त्याच्याकडे बघतोय का? बिलकुल नाही. एकदा ड्रॅगन फ्रूट लावला की आपण तो 25 ते 30 वर्ष चालवतो. किती? 25 ते 30 वर्ष ड्रॅगन फ्रूट चालवतो. एवढी प्रचंड मागणी ड्रॅगन फ्रूटला आहे, मग आपण त्याचा विचार का नको करायला? एवढं विदेशी चलन आपल्याला भेटतं. आता चला, ड्रॅगन फ्रूट झाला एका एकरामध्ये 12 बाय 1.5 फूट आणि 12 बाय 2 फूट, त्याच्यामध्ये लागतात 3630 झाडं आणि 4440 झाडं. 12 बाय 1.5 आणि 12 बाय 2, 2 फुटावरती 2 झाडं, एका बांबूला 2 झाडं, ते प्रॅक्टिकल तुम्ही बघाल तिथं शेतामध्ये. म्हणजे काय झालं, जुन्या पद्धतीच्या 4 पट लागवड झाली. जुन्या पद्धतीमध्ये आपले 1600 झाडं बसतात, याच्यामध्ये 4440, 3 ते 4 पटीत आपण त्याची लागवड केली, म्हणजेच आपलं प्रोडक्शन 3 पटीमध्ये वाढलं. ओके, कृपया आपसापसात बोलू नका, मला जास्त ओरडावं लागेल, कारण तुमची आणि माझी ही 4 नंबरची मीटिंग आहे, आणि तुम्ही गेल्यानंतर सुद्धा मला आज 3 मीटिंग करायचे. मला माझी एनर्जी वाचवायची आणि माझा मला प्रत्येक माझ्या शेतकरी बांधवाला माझं म्हणणं पटवून द्यायचंय की जे आहे ते प्रत्येकाची सेवा करायची. तुम्ही काय माझे नवसाचे शेतकरी नाही, कारण सकाळी आले आणि दुपारी येणारच, आणि उद्या येणार आहे, परवा आले होते, हे चालूच असणार आहे. आपण सगळ्यांसाठी सेवा मोकळी केलेली, त्याच्यामुळे तुमचं 1.5 तास शांततेने ऐकून घ्या. ज्याला घाई असेल ते तुम्ही जाऊ शकता, मला काही अडचण नाही. आता चला आपण करूया व्हर्टिकल फार्मिंग, मजल्याची शेती. व्हर्टिकल फार्मिंग मध्ये काय येतं, मजल्याच्या शेतीमध्ये काय येतं, की एकाच शेतामध्ये 2-3 लेवलनी आपल्याला शेती करायची. तर आता बघा, वरती घेतला ड्रॅगन फ्रूट, त्याच्यामध्ये लावला पेरू 2 फुटावरती, त्याचं डेमॉन्स्ट्रेशन तुम्हाला पाहायला भेटल, आणि मधल्या पीस मध्ये आपण त्याला भाजीपाला लावतो, म्हणजे 1, 2 आणि 3. आता ड्रॅगन फ्रूटचे किती उत्पन्न, पेरूचं किती उत्पन्न, त्याला जर प्लस केलं तर आपल्याला 6 एकराचं उत्पन्न एकाच एकरात भेटणार आहे. म्हणजे आता शेतीचं तुकडीकरण झालं ना आपलं. हा, आता बघा, ड्रॅगन फ्रूट आणि पेरू झाला, व्हर्टिकल फार्मिंग झाली. आता काय राहिलं आपलं? जांभूळ. जांभूळ, जांभूळ सफेद, जांभूळ काळा. चौवेचाळीसशे आणि 12 बाय 2 वर 3630 आणि 44 12 बाय 1.5 वरती 3600 आणि 12 बाय 2 वरती 44. उलट झालं का? 12 बाय 1.5 वरती. हा, तुम्ही बोलले का गडबड होऊन जाते. मी प्रश्न विचारला का तेवढं सांगा मला. चला पुढं, आता काय राहिलं, आता पुढच्या पिकाकडे चला. जांभूळ घ्या, एका एकरामध्ये 290 झाडं बसतात 15 बाय 10 फुटावरती. काळा जांभूळ, सफेद जांभूळ, दोघांचं अंतर सारखं. सफेद जांभूळ पहिल्या वर्षी येतो, काळा जांभूळ दुसऱ्या वर्षानंतर फुले यायला सुरुवात होते, तिसऱ्या वर्षानंतर हळूहळू वाढत जातो. एका जांभळाकडून आपण मॅच्युअर झाडाकडून 1 क्विंटल लोड घेतो सरासरी. सर वरती बसा ना तुम्ही, वरती बसा, वरती बसा. एका झाडाकडून किती लोड भेटतो आपल्याला? 1 क्विंटल लोड भेटतो आपल्याला. बसा सर, बसा, जागा. तर आता तुम्ही काळा जांभूळ काय भाव घेऊन खाल्लेला आहे मार्केटमधून? जर खाल्ला असेल तरच सांगा, नसेल तर तसं सांगा. 30 ते 40 रुपये पावशेर, बरोबर ना? 30 ते 40 रुपये पावशेर म्हणले, काय किलो झाला? 150 रुपये किलो. मग आता शेतकरी भाव काय धरायचा? बर, 100 रुपये धरू आपण. 100च्या खाली तर जांभूळ भेटत नाही मार्केट, शेतकऱ्याकडे भेटत नाही. 100 रुपये जर धरला तर एका झाडावर किती लोड काढणार आहे आपण? 1 क्विंटल. तुम्हाला दाखवून देतो, आता मोर लागलेले आहे, पानं कमी मोर जास्त आहे, ते डायरेक्ट पाहायला भेटेल तुम्हाला. मग काय झाड पडलं? झाड किती आपले?
करायचं कॅल्क्युलेशन करा. चला पुढे, आता आपण पुढचं पीक कोणतं घेतलं? काजू घेतलं. आता घ्या मूग आणि पेन्शन क्रॉप. इट्स मे बी पॉसिबल सर, हे पॉसिबल आहे, तुम्हाला बघायला भेटल. मी 16 रुपये रोजानी कामाला जायचो. किती रुपये रोज होता मला? 16 रुपये रोजानी. आता एकाचे 500 धरल्यावर माझा काय रोज आज मला? मी फुकट बोलत नाही कोणाशी, का बोलू? काय गरज नाही पडली आपल्याला बोलायची फुकट. ही क्रांती शेतीमध्ये होऊ शकते. सगळं कोविडमध्ये सगळं जग शांत होतं, पण शेतीशिवाय तुम्हाला पर्याय नाही. तुम्ही अन्न, मग वस्त्र आणि मग निवारा आहे की नाही? आता अन्न खाल्लं तरी एनर्जी जमा होईल, आणि मग वस्त्र येईल, आणि मग निवारा येईल. पण सगळ्यात आधी काय आहे? चूक. ऐका बरं का, आपल्याला आजपर्यंत काय ऐकायला दिलेलं आहे? अन्न, वस्त्र आणि, पण त्याच्या आधी मी हवा म्हणतो. अन्नाशिवाय 21 दिवस राहू शकता, निवाराशिवाय तुम्ही राहू शकता आयुष्यभर, वस्त्राशिवाय तुम्ही पिढ्यानपिढ्या राहू शकता, पण हवेशिवाय तुम्ही किती सेकंद राहू शकता? मग हवा बनवायचं काम कोणाचं आहे? मग झाडं कोणी लावले पाहिजे? आपण का ठेका घेतला का? आपण लावले पाहिजे, हे बरोबर आहे. अगदी बरोबर. तर एका नाण्याच्या 2 बाजू आहे की झाडं आपण लावले पाहिजे. हे 100% त्रिकाल बाधित सत्य. कारण कोविडमध्ये ऑक्सिजन नसल्यामुळे माणसं मेले. चूक का? बरोबर. पण जो रिपेअर होऊन आला त्याला विचारा, तू ऑक्सिजन साठी काही केलं का? तो काय सांगतो? काहीच नाही केलं. पण बाटला फिरत घेण्यासाठी नातेवाईकांची किती घाय झाली? प्रत्येक कुटुंबातला एक एक माणूस गेला. खूप दुःखद घटना घडल्या 2 वर्षामध्ये. कशामुळं? ऑक्सिजन नसल्यामुळं. ऑक्सिजनचे बाटले भेटत नव्हते ना. मग ऑक्सिजन कोण तयार करतं? झाडं. तर आपल्याला काय लावायचे? झाडं. पण ते झाडं जर पैशाचे असतील तर, लक्षात घ्या बरं का मी काय बोलतोय, स्वार्थ. झाडं कशाचे लावायचे? पैशांचे. हा काय झाला आपला? स्वार्थ. पण परमार्थ काय? वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवते. तुमच्या 100 कोटीच्या बंगल्यात पक्षी जात नाही. माझा पोपट ओरडू राहिला, आवाज येतोय ना तुम्हाला? देशे दीडशे चिमण्या आहेत माझ्याकडे, साप आहे, विंचू आहे, त्याच्यानंतर भारद्वाजाचे 2 जोडे आहेत, मोर संध्याकाळच्या टायमाला पाहायला भेटतील, अँग्री बर्ड असतात बघा त्याला सातबाई म्हणतो, ते पण आहेत माझ्याकडे. आता सगळे गेले झोपले जिकडं तिकडं, आणि 7 कुत्रे सगळे झोपलेले आहेत. आता दिवस बोर्डला का ड्युटी चालू होती त्यांची. बरोबर. हा काय झाला? परमार्थ. स्वार्थ काय झाला? फळं खा. पण परमार्थ काय झाला? की तुम्ही या देशामध्ये, भारता महाराष्ट्रामध्ये 12 कोटी लोकसंख्या आहे, आपण 1 कोटी झाडं लावलेली आहेत. आता प्रत्येक माणसासाठी आपल्याला 1 झाड लावायचं. पण प्रत्येक झाडानं काय द्यायचे आपल्याला? पैसे. मग जर पैशांचे झाडं लावायला लागलो आपल्याला, तर मग अशी शेती आपल्याला तोट्यात येईल का? म्हणून आपण आधी स्वार्थासाठी काम करायचं, म्हणजेच परमार्थ आपल्या हातून घडतो. ओके, आता चला पुढचं पीक श्वासावरचं घ्यायचं. LIC क्रॉप, त्याला काय म्हणायचं? LIC क्रॉप, मुहगुनी. अगदी बरोबर. बघा, तुम्हाला रोपापासून तर माल तोडणी पर्यंत, आता इथं प्रत्येकाला आपल्याकडे वेळ कमी, त्याच्यामुळे प्रत्येकाची धावती आवृत्ती घ्या. आणि ज्यानंतर एखाद्या शेतकऱ्याला वाटलं की बाबा मला आता पेरू करायचं आहे, मला ऍपल बोर करायचं आहे, मला ड्रॅगन फ्रूट करायचं आहे, मग त्यांनी व्यक्तिशा तुम्हाला, ज्यांनी इथपर्यंत आणलं किंवा माझ्याशी तुम्ही व्यक्तिशा संपर्क साधा, मग त्या विषयामध्ये मी तुम्हाला टॉप टू बॉटम डिटेलमध्ये सांगेल. कारण आत्ता प्रत्येकाचं डिटेल सांगायला गेलं तर आपल्याकडे वेळ नाही. हा, म्हणजे तुम्ही छान प्रश्न विचारला की बाबा झाडं केवढ्याला भेटतात, ते किती फुटावर लावायचे, त्याची मशागतीचा खर्च किती, कटिंग कधी करायची, खत किती भरायचे, प्रत्येकाची थिअरी वेगळी. मग एवढं सांगायला आपल्याकडे वेळ आहे का तेवढा? बिलकुल नाही. आपल्याला 1.5 तासात सगळं आटपायचं आपल्याला. ओके, मग ते प्रत्येकाचं एक वेगवेगळं, ज्याला जे आवडेल ते आपण प्रत्येकाला सांगूया प्रायव्हेटमध्ये, किंवा आपण ग्रुप काढूया, त्या ग्रुपवर तुम्ही कमेंट करत राहा. ओके, आता आपण कुठं आलो? मोगुनी, त्याला काय म्हणायचं? LIC. आता तुम्ही तुमच्या श्वासासाठी काम करू राहिले. 2 मिनिटं नाक दाबून धरलं आपला कार्यक्रम आज आपला, म्हणजे अन्न वस्त्र निवाऱ्याच्या आधी तुम्ही कशाला महत्व द्यायचंय? श्वासावर, म्हणजेच हवेवरती, म्हणजेच ऑक्सिजनवरती. आणि ऑक्सिजन कोण करतं? 12 महिने 24 तास वड पिंपळ मोहगुनी.
पण आता तुम्हाला जर सांगितलं का वडाच्या शेत्या कराल, कराल का तुम्ही? ला सांगितलं जा लावा पिंपळ सगळे ऑक्सिजन द्यायचं, तुम्ही लावाल का? पण तुम्हाला जर सांगितलं का बांधावर मोहगुनी लावा, तुम्ही लावाल? बाउंड्री फार्मिंग कंसातली आता मोहगुनीचे झाड मी तुम्हाला दाखवणार आहे. 10 ते 12 वर्षामध्ये पटापटली, आपला वेळ वाढत चालला, पटापटलीच चला. 10 ते 12 वर्षामध्ये मोहगुनीचं झाड तुम्हाला 40 फुटापासून 80 ते 100 फुटापर्यंत वाढतं. एका झाडापासून आपण 8 ते 10 टन लोड घेतो, कच्चं जळाऊ लाकूड म्हणून बिल्डिंगच्या यूजमध्ये, फर्निचरमध्ये, जहाज बांधणी उद्योगामध्ये, म्युझिक इन्स्ट्रुमेंटमध्ये, डिफरंट. याला वन शेती म्हणायचं. काय म्हणायचं? वन शेती. कुठं लावली? बाउंड्रीवर. याला काय म्हणायचं? LIC श्वासाची शेती. बाउंड्रीवर लावली ना तुम्ही. आता उदाहरणार्थ 10 एकराचा शेतकरी कोण बसलेला इथं? ओके, हे दादा 10-10 एकराचे. आता आपण या दादांचं उदाहरण घेऊ. यांनी 10 एकरामध्ये बाउंड्रीला 1000 झाड लावले मोहगुनीचे. कशाचे? मोहगुनीचे. एक झाड किती बसणार आहे? 8 ते 10 टन, सरासरी 65 टन पाकडा. आता मोहगुनीचा रेट माहिती आहे तुम्हाला? जळाऊ लाकडाचा रेट माहिती आहे? आपण मिलला देतो ना जळाऊ लाकूड फर्निचरला वगैरे, 3 रुपये किलो. बरोबर, ते 10-12 वर्षांनी किती होईल? डबल तर होईल, म्हणजे 6000 होईल ना. बरोबर ना? मग आता यांचं लाकूड 5 टन झालं एक झाड, आणि 10 वर्षाचा रेट किती आहे? 6000 रुपये टन. पण एक झाड किती टन आहे? नाही, आता 5च धरलं आपण, कमीच धरलं, निम्यातच धरलं, म्हणजे एक झाड केवढ्याला पडलं? पण आता आपण 10 वर्षानंतर 3000 रुपये रेट पकडा. आजचाच रेट 10 वर्षाला पकडा. चला, जळाऊ लाकूड म्हणून बाउंड्रीला 3000 रुपये गुणिले किती टन लाकूड आहे तुमचं? 5 टन. किती रुपये झाले? पण झाड किती लावलेले तुम्ही? करा गुणाकार. बाउंड्री फार्मिंग नाही, करा गुणाकार, करा गुणाकार, करा. आपल्या हातून दोन्ही कामं झाले पाहिजे, स्वार्थ आणि परमार्थ. 1.5 CR हे कोणी दिले तुम्हाला? बाउंड्रीने दिले. शेतात जायचंय अजून, मग काय करायचं? बापानी पोरांनी डिवायडेशन करून घ्यायचं का? तू बांधावर येऊ नको, बांध माझे शेतीत का? शेती तुझी पाहून घे. पण असं किती वेळेस करायचं? 3 वेळेस. बरोबर. म्हणजे बघा, याच्या आपल्या हातून दोन्ही कामं झाली, स्वार्थ आणि परमार्थ. या देशाची, या निसर्गाची सेवा करणं आपलं कर्तव्य नाहीये का? जर पूर्ण स्पष्टपणे आपल्या पॅम्पलेटवर तुम्हाला दिसतंय वृक्षवल्ली आमास वगैरे, हे मी म्हटलोय का? मी लिहिलंय. पण म्हटलं कोण? किती वर्षापूर्वी म्हटले? तुकाराम महाराज. 400 वर्षापूर्वी किती जंगल असेल तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे का? वृक्षवल्ली आम्हा सोयरे. आपले सोयरे खरे वृक्ष आहेत. पशु पक्षी त्या झाडावरच बसतात. तुमच्या डोक्यावर कधी चाळून की बसणार नाही. तुम्ही भले 10 लाखाचा मुकुट घालून चाला, तुमच्या मर्सिडीज मध्ये कधीच ते घरट करणार नाही. पण तुम्ही साधं चिंचेचं झाड लावलो, आता हे झाड झटका याच्यावर 100 चिमण्या दिसतील तुम्हाला. हे चिंचेच्या झाडावर आता आलो, ते रेस्ट करून राहिले, आता 100 चिमण्या दिसतील तुम्हाला. मग आपलं सुद्धा निसर्गाला देणं असतं. तुम्हाला निसर्गाने मेंदू दिला म्हणजे त्याच्यावर अन्याय करायला नाही दिला. तुम्हाला सगळ्यांना घेऊन चालायचंय. हे मानव प्राण्याचं कर्तव्य. सर अल्बर्ट आइन्स्टाईन म्हणतात, जर मधमाशी मेली तर मानव नावाची जात ह्या जगातून 4 वर्षामध्ये नष्ट होईल. नोबेल पारितोषिक विजेते सर अल्बर्ट आइन्स्टाईन नावाचा शास्त्रज्ञ सांगतो की मधमाशी, आणि आपण काय करतो? मधमाशी मरल तेच कीटकनाशक मारतो. मारतो का नाही? मग बघा, मधमाशी 2 प्रकारचा डान्स करते. शेतकऱ्याचा मित्र कोण? गांडूळ. पण मधमाशीनं परागीकरण जर नाही केलं तर तुम्ही काय खाल? शून्य. बरोबर. काय होतं माहितीये का? मी पटकन सांगतो मधमाशीचं गणित, लक्षात घ्या. आपल्या हातून चूक होता कामा नव्हे. कळाल्यावर चूक करायची नाही, कळत नाही त्यावर चुका करा. पण कळाल्यावर चूक केली त्याच्यासारखं महामूर्ख या जगात कोणीच नाही. मधमाशी काय करती? मध गोळा करणारा डिपार्टमेंट, सैनिक माशी, राणी माशी आणि वेगवेगळे त्यांच्या त्या पोळ्यामध्ये येत ऐकलेले तुम्ही. मग सकाळी काय करतात? त्यांचे गुप्त हेर ना तांबड्यामध्ये उठतात आणि 3 किलोमीटरच्या परिसरामध्ये चक्कर काढतात. कोण? मधमाशीचे गुप्तहेर. कुठं फुलं येत आणि कुठं आज मकरंद भेटल, त्यांनी पहाटी उठायचं, लवकर जायचं आणि दिवस उगायच्या आत इथे यायचं, रिपोर्टिंग द्यायची. किती किलोमीटर? 3 किलोमीटर. शास्त्र सांगतंय, अभ्यास केला याच्यावर लोकांनी मधमाशीवर.
त्याला चीप वगैरे टाकून अभ्यास केलाय की एकाच टायमाला अलास्का ते ऑस्ट्रेलिया 11,000 किलोमीटर 11-12 देशामध्ये एक पक्षी जातो बिना अन्न पाण्याचा. आपल्याकडे येतात ना नांदूर मधमेश्वरला पक्षी, निसर्ग आहे भाई हा, पण आपण त्याची काय केली, सगळी मोडतोड केली. तसं नाही करायचं. मधमाशीचं कर्तव्य सांगतो पटकन. ती गेली पटकन, तिथं काय पाहिलं तिने, की इथं इथं फुलं आहे. पटकन आली, मधमाशीच्या पोळ्यामध्ये संदेश दिला का अमुक अमुक दिशेला तुम्ही जा. मग तो संदेश कसा देते, मधमाशी जी येते सकाळी ऑब्झर्व करा, माझ्या शेतात 17 ते 18 मधाचे पोळे आहेत. पण दिवस उगायला जर तुम्ही ध्यानस्थ बसाल ना, तर ती आलेली माशी ना एक 8 आकड्याने नाचते. किती? 8 आकड्याने नाचते. अर्ध वर्तुळाकार नाचते आणि पूर्ण वर्तुळाकार नाचते. ती दिशा दर्शवते. जर 8 आकड्याने गेले तर कोणत्या दिशेला जायचं, तिचा डान्स असतो तो. अर्ध वर्तुळ केलं तर कोणत्या दिशेला जायचं, पूर्ण वर्तुळ केलं तर कोणत्या दिशेला जायचं. आता काय झालं, का तुम्ही ज्या वेळेस ती मधमाशी तुमची दिवस उगायच्या टायमाला तुमच्या शेतावर होती, तुम्ही तिच्यावर स्प्रे मारले. काहीचे रात्रीचे स्प्रे चालतात, काहीचे दिवस उगायला चालतात, काहीचे संध्याकाळी चालतात, काहीचे दुपारी स्प्रे चालतात. आता ती तुमचं कालचंच औषध त्याच्यामध्ये पडलेलं आहे. काही नाही सकाळी मारलं, काहीच औषध त्या पोंग्यात पडलेलं आहे. त्या मधमाशीने ते औषध चाटलं, पण ती आली कशी तरी आपल्या घरट्यापर्यंत आणि नाचायला लागली. ऐका बर का, एक मधमाशीचं पोळं नष्ट करणं म्हणजे 12 गावाचं पाप लागणं. जुन्या माणसाला विचार, किती गावाचं पाप? 12 गावाचं पाप लागतं एक मधमाशीचं पोळं जर तुम्ही जिवंत जाळलं तर. एवढं मोठं महाभयानक पातक जुन्या लोकांनी लिहून ठेवलेलं आहे. बरोबर आहे का चूक येतात त्या? बरोबर. आता बघा, तिला तुम्ही दारू पाजली, तिला तुम्ही विष पाजलं, ती आली आणि वेगळा तिकडं डान्स करायला लागली. कधी त्रिकोणात, कधी काटकोणात, कधी खाली, कधी वर. पण तिचा नैसर्गिक डान्स कोणता आहे? 8 इंग्रजी 8, अर्ध गोल आणि पूर्ण गोल. मधमाशी चित्रविचित्र डान्स करायला लागली. पोळ्याला कळा ना कुठं जायचं, हे शास्त्रज्ञांनी सांगितलं, मी नाही सांगितलं. पोळ्याला कळा ना, ती जे पोळं आहे ना अन्न गोळा करत, त्यांना कळा ना कुठं जायचं. आणि असं करता करता ते पोळं कन्फ्यूज झालं. जोपर्यंत ऑर्डर निघत नाही तोपर्यंत बाकीचे सैनिक जाऊ शकत नाही. प्रत्येकाच्या वसाहतीचा एक नियम असतो. सैनिकाच्या ताब्यात बंदूक आहे, पण जवळ सरकार म्हणत नाही त्यावर गोळी चालत नाही. तसं इथं झालं, मधमाशीचं अख्खं पोळं उपाशी राहिलं आणि कालांतरानं मरून गेलं. याचं पातक कोणी घेतलं? मानव प्राण्यांनी. है की नाही? त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे पिष्टी. मग आता एवढी भयानक पातक कराल का आपण? बिलकुल नाही. त्याच्यामुळे काय करायचं? परत विषय कोणता आला? सेंद्रिय शेती. ज्यांनी त्रास होणार नाही ते कीटकनाशक मारा. जे रेसिडी फ्री आहेत ते कीटकनाशक मारा. ज्यांनी निसर्गाचं पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही तेच औषध आपण आता स्वीकारायची वेळ आलेली आहे. ओके, आता चला मूळ विषयावर. आता कोणता विषय? आता काय राहिलं? मोगणी झालं. चला बाउंड्री फार्मिंग. आता नारळ घ्या. आता 10 एकराचं उदाहरण. आपल्या दुसऱ्या दादाकड बागायत जमीन आहे. पहिल्या दादाकड कोरडवाऊ जमीन आहे, त्यांनी काय लावलं? मोगणी. आता दुसऱ्या दादाने 1,000 नारळाचे झाड लावले. घ्या नारळ. बाउंड्री फार्मिंग किती एकरात लावले? 10 एकरात. गणित आहे बर काही, ते बाउंड्रीला दिसल तुम्हाला, त्याच्यानुसार करा तुम्ही. 2 एकर, 5 एकर, 10 एकराचं घेऊ आपण. आता एका नारळाला किती नारळ येतात तुम्ही पाहिले का? 150-200 नारळ येतात. ओके, सरासरी आपण 100 पकडू. शहाळ्याचं नारळ काय भाव भेटतं एवढं मोठं असतं बघा ते नाशिक मध्ये 50 रुपये पर्यंत भेटतं. बरोबर ना? शेतकरी भाव काय धरायचा? 20 रुपये धरायचा. एका झाडावर 100 नारळ, 20 रुपयानं काय झाड पडलं? 2,000 रुपये. पण 10 एकरात किती झाड लावलेले? 1,000. किती पैसे झाले? हे कोणी दिले तुम्हाला? बाउंड्रीने दिले. अजून मधी शेती करायची. आता तुम्ही म्हणाले एवढा भाव भेटतो का, तर तुम्ही काय करायचं? नाशिकला शरद पवार मार्केट आहे माहिती आहे तुम्हाला, तिथं सकाळी पहाटे जायचं मार्केटमध्ये. तुम्हाला आहे ना KA कर्नाटक, तमिळनाडू TN अशा पाशिंगच्या गाड्या लावलेल्या असतात मोठमोठ्या, 10 चक्का 12 चक्का. त्या गाड्या कुठून आल्या? नारळ घेऊन तामिळनाडूवरून, केरळावरून, कर्नाटकावरून. विकताय कुठं? तुमच्या नाशिकला. मग त्याला जर इथं आणून ते नारळ 20 रुपयानं विकायला परवडतं, मग आपण त्या शेत्या का नको करायला? याला काय म्हणायचं? शाश्वत शेती. नारळाला तार बांबू लागतो का? सारखी वर्षभर मजुरी पावडरी लागतात का? तुमच्या झाडा दारापुढं नारळ कधी पावडर मारलं का आयुष्यात त्याला? याला म्हणायचं शाश्वत शेती. ओके, चला पुढं. आता काय राहिला? चिंच राहिली. चला घ्या, चिंच घ्या लिहून.
आपण आता चिंच घेऊ आणि सीताफळ घेऊ आणि निघू सर आपण आता फटाफट. हा घ्या सीताफळ घ्या, चिंच शेवटलं घेऊ, सीताफळ घ्या. चिंच शेवटलंय ना, मग शेवटला टाकू तिकडं. एका एकरामध्ये 12 बाय 6 फुटावरती 605 झाड लागतात, याला कोरडवाऊ फळपीक म्हणायचं. इथं काही कोरडवाऊ शेतकरी आहेत ना माझे, काही बागायतदार आहेत, काहीला कॅनॉल आहे. पाऊस कुठं पडला? कोकणात. धरणं कुठं? कोकणात. बाग कुठं? निफाडमधी. कामाला कोण आलं? कोकणी. पाऊस कुठं पडला? कोकणात. उतारा कोणाच्या नावावर? दाखनात. भाऊ असंच हे सगळं आहे की नाही? हा मुद्दा बरोबर आहे, आम्हाला माहित नव्हता. आणि पाकिट खाली त्यांनीच केलं. तुम्ही बसा, बँकेचं व्याज भरीत, आम्हाला रोकडा द्या. बर, अगदी बरोबर. ऍडव्हान्स घेतात ते शिकलेत. आता पहिले मानी गाडीने यायचे, आता क्रुझर करून येतात. आता ते बरोबर बदल झाला. खूप छान, हे आपल्या लक्षात आलं, हेच खूप महत्वाचं आहे की ते परत लिक्कीच बंद करायचे. चला आता कुठं आलो आपण? सीताफळावर. करोड फळपिकामध्ये 12 बाय 6 फुटावरती एका एकरात 605 झाडं लागतात. मी 120 रुपये किलो प्रमाणे सीताफळ दिलं, त्याच्यात बियांची संख्या कमी असते, घराची संख्या जास्त असते, टिकवण क्षमता प्रचंड असते. तर सीताफळ एक्सपोर्ट साठी गेला. मी मागाशी दाखवलं ना तुम्हाला किती मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. पण तुमच्याकडे बागा आहे का सीताफळाच्या? मग तुमच्याकडे काय आहे? लक्षात घ्या, तुमची वाट कोण पाहतय आणि स्टँडवर उभं राहिलंय कोण? गाडी घ्यायला कोणाला आली? स्टँडवर उभा राहतो दुसरा कोण? किती हात द्या तुम्हाला गाडीत बसवणार नाही. पण जर योग्य माणूस जर त्या स्टँडवर उभा असेल तर गाडी थांबणार. पण आता काय झालं, गाड्या भरपूर जातात पण स्टँडवर प्रवाशीच वेगळे आलेले, तर त्याला करणार काय? म्हणजेच काय आली? डिमांड अँड सप्लाय. 12 बाय 6 फूट एका एकरा 605 झाड. एका झाडाकडून तिसऱ्या वर्षानंतर उत्पन्न चालू होतं, दुसऱ्या वर्षी थोडं भेटतं, तिसऱ्या चौथ्या वर्षी एका झाडाकडून 1 कॅरेट भेटतं, म्हणजे 20 किलो भेटतं. तर आता मी 120 रुपयांनी सीताफळ विकला, तुम्ही काय भाव धराल सरासरी सीताफळाचा? 50 रुपये धरायचा. एक्सपोर्ट सीताफळ 50 रुपयांनी दादा भेटत नाही. 600 प्लस 500 प्लस 1110 ग्रॅमचा माझा एक नग बसलेला आहे. फोटोमध्ये मी दाखवल तुम्हाला. सरासरी काय धरायचा? तो माझा दादा बोलला 50 रुपये, चला 50 रुपये धरा. 50 रुपये किलो. कॅरेटचे किती झाले? 1000 रुपये. एका झाडावर किती कॅरेट? 1 कॅरेट. एका एकरात किती कॅरेट? 605. म्हणजे किती पैसे झाले तुम्हाला? करा गुणाकार पटापट. बर, 2 वर्ष पाणी द्यायचं, नंतर 20 वर्ष पाणी द्यायचं नाही. सीताफळाचा खर्च विचारा, 0 रुपये. याला मानायचं नैसर्गिक शेती. याला मानायचं शाश्वत शेती. तुझ आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलाशी. है कि नाही? मिलीबग आणि रोगराई येणं हा संगोपनाचा भाग झाला. तो येऊच नाही म्हणून आपण काळजी घेतो, त्याच्यासाठी त्या पिकाचं स्पेशल प्रशिक्षण आम्ही देतो. ओके, तर रोगराई हा एक कॉमन विषय आपल्याला, तर ते कॉमनली आपल्याला हँडल होऊन जातं. चला आता शेवटचं पीक घेऊ आणि नंतर आपण शेतात जाऊ. काही जे उरले सुरले असेल ते जागेवरच बघू, आता आपल्याला टाइम जास्त झाला. आता काय राहिलं? चिंच. त्याच्या पुढे लिहा पेन्शन क्रॉप. आता हे बघा, हे 2 सर आहेत आपले, शिक्षक लोक आहेत, हे रिटायर होणार आहे, तर यांना पेन्शन भेटेल का नाही? आपण कधी रिटायर व्हायचं? आपण शेती करतो ना, आपण है की नाही? आपली रिटायरमेंट डायरेक्ट शेवटला डायरेक्ट है की नाही? पण आपण रिटायरमेंट झालं पाहिजे ना, त्याच्यासाठी शाश्वत शेती. मग चिंचेचं वर्ष, आपण चिंचेला पहिले 2 वर्ष पाणी द्यायचं, नंतर किती वर्ष पाणी द्यायचं? नाही, 400 वर्ष. परत रिपीट करतो मी, चिंचेला पहिले 2 वर्ष पाणी द्यायचं, नंतर किती वर्ष पाणी द्यायचं? नाही, 400 वर्ष. चिंचेला पाणी द्यायचं नाही म्हणजे चिंचेचं वय 400 वर्ष. याला काय म्हणायचं? पेन्शन क्रॉप, शाश्वत शेती. आता तुम्ही एक मोठं चिंचेचं झाड तुमच्या डोळ्यासमोर आणा, रस्त्यानी तुमच्या गावात कुठेतरी असेल ना, त्याला किती चिंच येतात सरासरी? किती पोते येतात असं सरासरी ते जोडता ना ते लोक? 4-5 क्विंटल येतील का? आपण काय करू, 1 क्विंटल पकडू. 400 वर्षाचा ऍव्हरेज काढायचंय ना आपल्याला. किती
शंभर पण मग हे बघा म्हणजे आपण आहे तोपर्यंत विचार करू पुढचं बरं ठीक आहे चला शंभरच करू ते एका झाडावर एक क्विंटल सरासरी पकडू आपण पण चिंचेचे झाड किती पिढ्याला माहित नाही तेव्हापासून येते आपले आजी आजोबा सांगतात मी याच्या खाली ढोर बांधायचो अरे मग लावलं कधी मला नाही माहिती मग आजही मेला आजी मेली आपण त्याच्या खाली ढोर बांधायला लागलो झाड तसंच म्हणजेच त्याचं आयुष्य 400-500 वर्ष तर आपण 100 धरू तुमच्या हिशोबाने एका झाडावर बरं एका झाडावर एकच क्विंटल पकडू ही हायब्रीड चिंच आहे तिसऱ्या चौथ्या वर्षी चालू होते त्याचा चिंचा तुम्हाला मी लगेच दाखवतो आता एका एकरामध्ये लागतात 15x15 लिहून घ्या 18x18 18x15 24x24 30x30 परत एकदा माप सांगतो मुरमाड आणि बागायत जमीन 15x15 15x18 18x18 24x24 शेवट 30x30 ज्याची खोल जाड जमीन आहे शेवट 30x30 15x15 सुरुवात 30x30 आणि शेवट एका एकरामध्ये 97 ते 127 झाड सरासरी 100 झाड बसतात आता एका झाडाकडून 1 क्विंटल आता चिंचेचं मार्केट काय माहितीये का तुम्हाला सरासरी 35 रुपये फोडलेली चिंच 220 रुपये 2020 मधला हायएस्ट मार्केट निघालेला आहे सरासरी 5000 धरा 50 रुपये धरा तो लय होईल मग 10000 रुपये नाही आहे मार्केट आहे तुम्ही 100% बरोबर बोलता पण इथं गणित करताना कमी करू आपण 50 रुपये धरू म्हणजे 5000 रुपये क्विंटल पकडू आपण सरासरी एका झाडावर 1 क्विंटल पकडूया एका एकरात 100 झाड बरोबर ती 280 रुपये हायएस्ट होता तिचा तुम्ही म्हणता 10000 ते बरोबर आहे 10000 12000 10000 मग हिशोबाला आपण 50 धरू ना 5000 धरू ना तुम्ही म्हणता बरोबर आहे ते हिशोबाला 5 धरू कमीत कमी गणित करू आपण आता एका झाडावर किती क्विंटल माल निघाला 1 क्विंटल काय क्विंटल भाव धरला 5000 एका एकरात झाड किती धरले 100 किती पैसे आले खर्च विचारा म्हणजे लिकेज बंद झाले की नाही लिकेज बंद आले तेवढे तुमचे आणि एखाद्या वर्षी आलेच नाही तर तुमचे गेले किती म्हणजे तुम्ही प्रॉफिट मध्ये राहिले म्हणजे तुमचा लिकेज बंद झाला तिथं तुम्हाला 170,000 रुपये द्यावा लागले की नाही पहिल्यांदा इथं काही द्यावा लागले का थांबल्यावर 0% म्हणजेच काय झालं स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही गोष्टी आपल्याकडे इथं घडल्या इथली माहिती संपली आता आपण शिवार फिर घेऊ नाही मी जे बोलतो ते जबाबदारीने बोलतो जे मी करतो तेच मी बोलतो तुम्ही तुमचा वेळ दिलेला आहे त्याच्यामुळे काळजीपूर्वक ऐका सेंद्रिय शेती करायची ना आपल्याला सगळ्यांना ब्रिटिश येण्यापूर्वी आपल्या सेंद्रिय शेतीचा आपल्या भारतीय आणि महाराष्ट्रीय शेतीचा जो ऑर्गॅनिक कर्व होता तो 4% होता आणि आता आपल्या शेतीचा ऑर्गॅनिक कर्व सेंद्रिय कर्व हा 0.36% आणि वाळवंटाचा 0.20% म्हणजे तुमची शेती वाळवंटाच्या किती जवळ आली का नाही पहिले फक्त कांद्यावर राख टाकून आपले शेतकरी आपले पूर्वज माझी आई लसणाची कांद्याची शेती करायची माई आणि बाप अजून माझी आई जिवंत आहे तेव्हा तिथं बसलेली फक्त राख टाकून शेती करायची आता कांदे राखीवर होता का राख म्हणजे मूळ मूलद्रव्य लाकडामधलं पाणी गेलं त्याचं जळण झालं की 16 मूलद्रव्य त्या राखेच्या स्वरूपात येतात पण आपण राख कुठं फेकून देतो राख राहिलीच नाही आता फेकायचा विषयच नाही राहिला आता ऐक कोणाच्या घरामध्ये राख नाही चूल नाही काही नाही राहिली मूळ मूलद्रव्य ते राखीच्या स्वरूपामध्ये असतात ते आपण आपल्या जमिनीत टाकायचं आता ते राहिलंच नाही आता काय झालं सगळं केमिकल झालं म्हणून आपल्याला सेंद्रिय शेती करत असताना काय करायचं आहे की जे काय आपण स्लरी वगैरे बनवतो तर त्याच्यामधली जपानी टेक्नॉलॉजीची एकदम हायटेक जीवामृत आलेलं आहे याच्यामध्ये जपानी कल्चर आहे तर ह्या जो 5000 लिटरचा एनएरोबॅटिक फुगा याला काय म्हणायचं हवाबंद फुगा याच्यात काय केलं आता आपण 200 लिटर 210 किलो शेणखत 90 किलो गुळ 90 लिटर गोमूत्र 90 लिटर ताक टाकलं 20-25 लिटर फ्रूट वेस्ट टाकलं आणि त्याच्यानंतर 3 लिटर बॅक्टेरिया टाकली कशामध्ये या फुग्यामध्ये 15 दिवस झाले या बॅक्टेरिया सगळ्या ह्या मधलं जे मटेरियल आहे त्या बॅक्टेरियाने सगळं खाऊन घेतलं कुजवलं नाही लक्षात घ्या मल्टिप्लाय केलं नॉट ए डिकम्पोस्ट काय केलं मल्टिप्लाय केलं त्याच्यानंतर 15 दिवसानंतर इथून एक स्वच्छ पाणी निघालं दिसतंय तुम्हाला कलर दिसतोय त्याचा याच्यामध्ये एनपीके नत्रस पुरत पाला सगळं आलं आणि ते सगळं बॅक्टेरिया खाऊन घेतले तुम्हाला वास पण येईल बघा त्याचा आणि हे सगळे बॅक्टेरिया याच्यामध्ये एनपीके न्यूट्रिएंट वगैरे जे काय असेल तुम्ही डायरेक्ट ड्रिपद्वारे द्यायचं कुठे द्यायचं जमिनीत द्यायचं म्हणजे जे 200 तुमचं जे काही एक
ट्रॅक्टर शेणखतामध्ये जेवढे जीवाणू आहे, जेवढे बॅक्टेरिया आहे, तेवढे बॅक्टेरिया रोज 200 लिटर तयार होतात इथं. म्हणजे तुम्ही तुमच्या शेतीला रोज एक ट्रॅक्टर शेणखत टाकलं असं समजावं. कारण बॅक्टेरिया इज मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तुम्ही किती किलो टाकलं हे की नाही, तुम्ही एवढे शेरभर मुरमुरे खाणं आणि 2 अक्रोड बदाम खाणं, बरोबर आहे की नाही? म्हणजे शेरभर मुरमुरे खायच्या का 2 अक्रोड खायचे हे ठरवण्याची आता वेळ आलेली आहे की नाही? तर हे जर तुम्ही तुमच्या शेतीला वापरलं तर 5 एकर क्षेत्र तुम्ही फक्त एका फुग्यावरती डेव्हलप करता. मग पहिल्या वर्षी वापरा रिझल्ट भेटेल, हळूहळू दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी 100% तुमची शेती सेंद्रिय होती. का होती? की तुमचा ऑर्गेनिक कर्व वाढला. आता एक लक्षात घ्या, मला सांग दादा, तू सांग दादा, डोळे दुखले तर आपण गोळी कुठं घेतो? आणि पायाचा अंगठा दुखल्यावर, कान दुखल्यावर, आणि हाताचा अंगठा, केस दुखल्यावर, सगळा विषय कुठं आला? मग जर आपलं पोट चांगलं असेल तर रोगराई येईल का? मग जमिनीचं आरोग्य जर वापरायचं असेल तर हे काय, जमिनीचं पोट, जमिनीचं पोट चांगलं करा. आपण चित्र विचित्र खाल्लं का गॅसेस होतात, अपचन होतं, ऍसिडिटी होते, म्हणजेच आपली पचन संस्था बिघडली. आता मला एक सांगा, तुम्ही एक दाना आपला खताचा कोणता 1840 म्हणा किंवा तुम्ही युरिया म्हणा, तुम्ही जीबीवर घेतल्यावर काय होतो? सरका मारत आणि त्या गांडुळावर टाकल्यावर जगत का ते? शेतकऱ्याचा मित्र कोण? मग गांडूळ कोणी मारले? रोटरीने काय केले? मी खरं बोलतो का खोटं बोलतो? शेतकऱ्याचा मित्र गांडूळ, आणि मारला कोणी? मग आता मारायचं का? आता टिळे लावून आणि गांडूळ मारायचे का? लक्षात घ्या, आपल्या हातून किती मोठं पाप होतंय हे जर थांबवायचं असेल तर रासायनिक विष थांबवा, रासायनिक शेती थांबवा, आणि सेंद्रिय शेतीची कास धरा. इथली माहिती संपली. व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड. सगळ्यांनी फक्त 10 फूट यायचंय. सूचना परत ऐका, सगळ्यांनी फक्त 10 फूट यायचंय 2 गल्ली मध्ये, आणि फक्त मधल्या पीस मध्ये उभे राहा. फक्त 10 फूट यायचं. तुमच्यामुळं माझ्या झाडांना त्रास नाही झाला पाहिजे. थोडं पुढे या, 10-10 फूट या फक्त. हो, तुमच्यामुळं आपल्या झाडांना त्रास नाही झाला पाहिजे. ओके, आता हे आपले झाले. व्हेरी गुड, थँक्यू. तुम्ही माझे झाड स्वीकारले. कारण झाड हे तर झाड आहेत. बघा, आले का सगळे? करू सुरुवात. याला सदाबहार पेरू म्हणायचं. ह्या झाडाची लागवड 12x2 फुटावरती झालेली आहे. एका एकरात 1815 झाडं गणित याचं आपण दिलेले. याला पूर्णपैकी याची 95-99% हार्वेस्टिंग झालेली आहे. परत एकदा सांगतो मी, या झाडांची जी खाली फळं देठ दिसतात ना तुटलेले तुम्हाला, असे याची 95-99% हार्वेस्टिंग झालेली. 1% बाकी, पहिला बहार संपला. झाडाचं वय किती आहे? 9 महिने. 6व्या महिन्यात चालू झाला. 12x2 फूट, अल्ट्रा हाय डेन्सिटी, जर्मन, इस्रायल, ऑस्ट्रेलियन टेक्नॉलॉजी. ओके, याला डेव्हलप केलं बॉन्साय टेक्नॉलॉजी, बॉन्साय जापानीज टेक्नॉलॉजी. मधी कुठल्या प्रकारची वखरणी नांगरणी करायची नाही, शून्य मशागत करायची, म्हणजे माती वाचली. माती वाचली म्हणजे देशाची संपत्ती वाचली. तुम्हाला अधिकार नाही देशाची संपत्ती खर्च करायची. मोठमोठे ट्रॅक्टर त्याला खैस म्हणायचं. काय म्हणायचं? खैस. ट्रॅक्टरला काय म्हणायचं? खैस म्हणायचं. खैस आला आणि 3-3 फूट खोल नांगरटी केली, खालची निकोस जमीन वरती आणली. वरती काही येत नाही म्हणून सेंद्रिय शेती सोडून रासायनिक शेती केली, आणि आपल्या अख्ख्या भारत देशात शेतीची आपण वाट लावली. ओके, आता तुमचा प्रश्न राहू द्या, माझी लिंक उजळून नंतर तुम्ही प्रश्न 100% विचारा. आता बघा, पहिला भार संपला, नंतर ह्या जे पिशव्या दिसतात हा दुसरा भार. तुम्ही बघताय व्हर्टिकल फार्मिंग. व्हर्टिकल फार्मिंग म्हणजे मजल्याची शेती, ही कंबोडियन टेक्नॉलॉजी. इथं आपण काय केलं, हे बघा, हा वायरूप वापरला, 10 फुटामध्ये एक पोल वापरला. याची कॅपॅसिटी 1 टनाची असते, 25-30 वर्ष याचं वय असतं. रेड टू रेड ड्रॅगन फ्रूट 70-80% इम्पोर्ट होतो. प्रचंड मागणी आहे भारतामध्ये, पण पुरवठा करायला आपण तयार नाही. एवढी मोठी संधी गमावता कामा नाही. या हा झाला पहिला मजला. दुसरा मजला कोणता? पेरू. पहिला मजला, दुसरा मजला. व्हर्टिकल फार्मिंग म्हणजे मजल्याची शेती. पहिल्या मजल्यात ड्रॅगन, दुसऱ्या मजल्यात पेरू. आता जिथं जागा खाली कमी आहे तिथं काय लावायचे? कांदे.
मी जांभुळी वाटते आले का या या पुढे या सगळ्यांनी या तिथं आपण थेरी केल्यामुळे इथे एक एकच मिनिट आपण भेटणार म्हणजे माझ्या झाडांना त्रास होणार नाही सॉरी आपल्या झाडांना त्रास होणार आले करू सुरुवात सफेद जांभूळ पहिल्या वर्षी माल येतो हे पावणे दोन वर्षाचे झाड झाले हे बघा याला मोर दिसतोय का प्रत्येक झाडाला तुम्हाला मोर दिसत दिसले का मोर आता सफेद जांभूळ तुम्ही पाहिलंच नाही खायचा सवाल नाही मग मार्केट माहिती आहे का मग आता मी सांगल तेच विषय काही दुसरा सांगू का सफेद जांभूळ जर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेलेच भेटत नाहीच पण ज्यांनी ज्यांनी लावलेलं आहे 350 रुपयाच्या खाली कोणी देत नाही 350 रुपये किलो मग आता एका झाडावर किती येईल एक क्विंटल एकच कॅरेट धारा 20 किलो 20 किलो धारा क्विंटल नाही मोठ रुपये आपण 350 धरले सर ओके एवढी मोठी संधी कारण याच्यामध्ये काळ्या जांभळापेक्षा 20-25 पटीने जास्त प्रोटीन व्हिटॅमिन डायबिटीजवरती चालणार आहे शेवटी कसं आहे त्याच्यामध्ये जे काही आहे प्रोटीन व्हिटॅमिन ते हाय रिच सोर्सेस एकदम जे शरीराला एकदम मी जसं मागाशी सांगितलं का एक शेरभर मुरमुऱ्या खायच्या का 2 अक्रोड बदाम खायचे तसं याच्यामध्ये हाय रिच प्रोटीन व्हिटॅमिन असतं सफेद जांभूळ याचे 3 झाडांची R&D केली 3 झाडांना चांगला माल आला त्याच्यानंतर आता त्याची 1 एकर आपण लागवड केली कुठं केली ते मी तुम्हाला दाखवणार आहे आता काय करा फक्त असेच तोंड पाठीमागं करा हलू नका मला जागा द्या ओके याला काय म्हणायचं ॲव्याकोडो नाव ऐकलंय बरं नेटवर नंतर सर्च करायची नवीन मुलं त्यांनी नेटवर सर्च करायचं घरच्यांना सांगायचं काय म्हणायचं याला ॲव्याकोडो ब्राझील अमेझॉन नदीच्या खोऱ्यातलं ब्राझील देशातलं तसंच आफ्रिकेमध्ये तयार होणारं याची काय किलो जातं माहिती का कोणाला मग सांगू 800 रुपये ते 1200 रुपये किलो 80,000 ते 1,25,000 रुपये क्विंटल एका झाडाला 70 ते 70 किलो ते 1 क्विंटल पर्यंत फळ येतात एका एकरामध्ये बसतात 290 झाडं ॲव्याकोडो सगळे बाहेरून येतात आपल्याकडे ॲव्याकोडो खायला तुम्ही जर नाशिकला कधी गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला हे भेटल पण भाव काय सांगितलं मी तुम्हाला 800 ते 1200च्या खाली भेटणार नाही किलोला याला 2.5 वर्षानंतर फुलं येतात आता फुलं येता का नाही तुम्हाला दाखवावं लागेल ना आता फुलांचा सीजन आहे हे झाड झालं 2.5 वर्षाचे 25 झाडं लावलेले आहेत एका झाडाला फुलं यायला सुरुवात झाली फक्त माझ्या पाठीमागं यायचं फुलं पाहिजे परत इथे यायचं या इकडे सा फुलं दिसतात ज्याला फुलं दिसली त्यांनी लगेच बाहेर चाला जिकडून आले तिकडूनच जायचंय फुलं दिसले ॲव्याकोडो 2.5 वर्षामध्ये फुलं यायला सुरुवात झाली म्हणजेच पुढच्या वर्षी 100% आपल्याला माल येईल यावर्षी काही झाडांना फुलं यायला सुरुवात झाली ॲव्याकोडो अमेझॉन नदीच्या खोऱ्यातलं आता जसे आले तसेच परत निघा ज्या मार्गी गेले त्याच मार्गी या झाडांना धक्का नका लावू म्हणजे 2.5 वर्षात फुलं येतात चला जसे आले तसेच निघा मला लगेच यायचं पुढं जायला आपल्याला फुलं दिसले का दादा हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा दिसले म्हणजे मला काय दाखवायचं की मी काय सांगितलं 2.5 वर्षात फुलं येतात खरं का खोटं एक फुलं आलं म्हणजे 10 फुलं आले या वर्षी आले म्हणजे पुढच्या वर्षी 100% या जसे आले तसे झाड पाहत या हे बघा इथे त्याला फळ आणि फुलं आले पहिल्याच वर्षाचं झाड खाली बघा फळ आहे त्याला
शिंदे चला आले का करू सुरुवात. हे बघा हे दर 3 फुटावर लावलेले आंब्याचं झाड आहे. तुम्ही बघताय तिथून इथपर्यंत प्रत्येक झाडाला मोर आलेला आहे. आलेला आहे प्रत्येक झाडाला मोर पाहताय. आता सेटिंग चालू झाली. एका झाडाला एका फांदीला किती किती काय रे सेटिंग चालू झालेली. ओके मी तुम्हाला आंब्याचं गणित तिथं दिलेलं आहे 12/3. आंबा हा बागायत फळपिकामध्ये येतो. ज्याच्याकडे पाणी असेल उन्हाळ्यात त्यांनी आंबा लावायचा. ज्याच्याकडे पाणी नसेल त्यांनी कोरडवाऊ फळपीक लावायचं. जे कोरडवाऊची व्याख्या मी मागाशी तुम्हाला सांगितलेली. तर इथं आता साधारणतः 150 एकर बागा आमच्या माध्यमातून लागलेल्या आहेत आंब्याच्या. किती 12/3 फुटावरती. फळांचा राजा कोण आहे? आंबा. एकदम पॉवरफुल. आणि 120 ते 260 रुपयाच्या दरम्यान आपण आंबा विकतो. कधी? अक्षय तृतीयाला आरलीला. ओके केसर आंबा महाराष्ट्रात सगळीकडे होतं. केसर आंब्याच्या लागवडी केल्या पाहिजे. एक्सपोर्टसाठी प्रचंड मोठी संधी. पण तुमच्याकडे माल नाही. आज भारत सरकारचे किंवा महाराष्ट्र सरकारचे इतके प्रयत्न चालू आहे की एक्सपोर्ट करा तुम्ही. पण मालच नाही तुमच्याकडे. कारण आपल्याला आपण डायव्हर्टच होत नाही आहे. मागणी प्रचंड आहे. आज आमच्याकडे खूप व्यापारी पण तुमच्याकडे मालच नाही. म्हणून आता अशा शेत्या केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आता इथला मूळ मुद्दा ऐका. पलीकडं शेततळ आहे. प्लास्टिक पेपर टाकलेला आहे. आपण इंच इंच जागा ताब्यात घेतलेली. जगातली कोणतीच मुळी प्लास्टिक भेदू शकत नाही. ती दगड उचलवील, डोंगर उचलेल, आरशीशी फोडून टाकेल. पण प्लास्टिक भेदू शकत नाही. हा विज्ञानाचा शाप आहे. आपण वरदानात रूपांतर केलं. शेततळ्याच्या बाजूला आपण पाणी शेततळ्यात पाणी घेतलं, प्लास्टिक टाकलं, शेततळ्याच्या बाजूला आपण आंब्याच्या झाडांची लागवड केली. म्हणजे तुम्ही बाउंड्रीला लावा, शेतात लावा, कुठे लावा, पण फळझाडं लावा. इथली माहिती संपली. आले का करू का सुरुवात? आपण जांभळाची माहिती मागाशी घेतली. आता बघा एकुलते एक झाड राहिलेले माझ्याकडे जांभळाचं. आपण जांभळाची 70-80 एकरावरती लागवड केलेली आहे. तुम्हाला प्लॉट पाहिजे असतील तर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात मी तुम्हाला प्लॉट दाखवून देईल. तुम्ही जांभळाची लागवड करा. मागणी प्रचंड आहे. वरती बघा मोर दिसलाय. पानं कमी, एवढा मोर लागू राहिला. एका झाडावर 1 क्विंटल माल मागच्या वर्षी होता. ह्या वर्षी 1 क्विंटल येईल अशी मला अपेक्षा आहे. मागाशी जांभळाचं गणित झालं. तुम्हाला मी झाड दाखवलं. इथली माहिती संपली. चला ही किती वर्ष झाला जांभूळ? ही 4 पूर्ण झाले. आता 5 वर्ष. आणि फळ कधी येत आहे? फळ दुसऱ्या वर्षानंतर मोर. करू सुरुवात. सीताफळ 12/6 फूट. कोरडवाऊ फळपीक. कोरडवाऊ फळपीक म्हणजे ज्याला पाणी नाही त्यांनी 2 वर्ष सीताफळावर पाणी द्या. मडका सिंचन करा, गाडगा सिंचन करा, ड्रीप सिंचन करा, कसंही करा, पण किती वर्ष झाड जगवा? 2 वर्ष. 2 वर्षानंतर 20 वर्ष झाडाला पाणी द्यायचं काम नाही. आता ह्याला याचं कारण असं आहे की याला पानझडी वनस्पती म्हणतात. पानझडी वनस्पती म्हणजे काय? मी याचा अर्थ तुम्हाला सांगतो. बघा या झाडाचं मी पान काढलेलं आहे. हे पान काय झालं? हळूहळू सुकत चाललं. म्हणजे याच्यामध्ये असलेले प्रोटीन, व्हिटॅमिन, कर्बोदके हे सगळं कुठं चाललं? फांदीला. आणि फांदीला गेलं का मग हे झाड आता समाधी अवस्थेत चाललं. कुठं चाललं? समाधी अवस्थेत चाललं. आणि मग हळूच हे पान गळून पडेल. पण पडताना काय होईल? सगळं त्या फांदीला परत देऊन गेलं. हा निसर्ग नियम आहे. म्हणजे कोरडवाऊ शेतकऱ्यांनी सीताफळ लावायला काही हरकत नसावी. 15 एप्रिल ते 15 मेच्या नंतर याची छाटणी घ्यायची. छाटणी घेतल्यानंतर याला पहिला माल निघतो. त्याच्यानंतर फुटवे फुटतात. ओके वरच्या पावसावरती, वरच्या निसर्गावरती 100% कोरडवाऊ फळपिकामध्ये आपण सीताफळाची लागवड करू शकतो. इथली माहिती संपली. आले करू सुरुवात. याला काय म्हणायचं? एलआयसी. एलआयसीत काय दिलं होतं आपण? मोगुणी. किती एकराचं उदाहरण दिलं होतं? 10 एकराचं. किती हजार झाडांचं? 1000 झाडांचं. मोगुणी. समोर बघा 24 तास ऑक्सिजनच देतो. काही झाडं रात्रीचे कार्बन डायऑक्साईड देतात, दिवसा ऑक्सिजन देतात. पण हा 24 तास तुम्हाला
ऑक्सिजनचा पुरवठा करतो मोगुनी वनशेतीच्या प्रकारामध्ये. एकदा कटिंग केलं 10-12 वर्षानंतर का परत येतो, 10-12 वर्षानंतर परत येतो, असं 3 वेळेस याला आपण कटिंग करतो. म्हणजे काय होतं, आपल्याला स्वार्थ पण होतो आणि परमार्थ पण होतो. तर मोगुनी याला बाउंड्री फार्मिंगमध्ये लावायचं. आता बघा बाउंड्रीला 1000 झाडं लावलेले आहेत. बाउंड्री दिसतं ना तुम्हाला सगळ्या जिथं जिथं भेटल जागा तिथं आपण काय केलं, बाउंड्री फार्मिंग मोगुनी. आता आपल्या शेताला काही वसवा आहे का, याच्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम आहे का, मग आपण निसर्गाची सेवा करायला पाहिजे की नाही. दोन्ही आपल्या हातून कामं झाले पाहिजे, स्वार्थ आणि परमार्थ. आपल्याला पोट किती दिलेलं आहे, एकटीच भर, पण मुंगी कधी पोतभर धान्य ठेवती का, मग आपल्याच घरात थाप्पे असतात. मग जगण्यापुरतंच करा ना, बाकी निसर्गाची सेवा करा. सगळ्याचं खाऊन जे उरल ते शेतकऱ्याला. LIC मोगुनी, आफ्रिकन मोगुनी, ऑस्ट्रेलियन मोगुनी. आफ्रिकन मोगुनी फास्ट वाढतो आपल्याकडं, उंच वाढतो, 60-70-100 फुटापर्यंत जातो. त्याचं गणित मग असे तुम्हाला सांगितलेलं आहे, इथली माहिती समजा. हे 2 वर्षाचं झाड आहे. तुमच्या पलीकडे एक शेततळं आहे, आंब्याजवळ शेततळं होतं. 2 शेततळ्यामध्ये 1.5 कोटी लिटर पाणी साठा आहे. इथं पाणी नाही. आता 1.5 कोटी लिटरचं वर्गीकरण करतं पटापट ऐका. 1.5 कोटी लिटरपैकी 25 लाख लिटर पाणी हे बाष्पीभवन होऊन जातं. खाली किती उरलं, 1.25 कोटी. 1.25 कोटीपैकी 1 कोटी लिटर पाणी मी वापरतो. आता किती उरलं, आता पुढच्या वर्षी पाऊसच नाही पडला मग त्याला डेड वॉटर सोर्स म्हणायचं. काय म्हणायचं, मृत साठा. की त्या 25 लाख लिटरमध्ये मला 10,000 झाडं जगवायची आहे की नाही. प्लॅनिंग पाहिजे ना. इस्रायलमध्ये 4-5 वर्षानंतर पाऊस पडतो आणि भारतात दरवर्षी पडतो. किती माणसं वाहून जातात, गुरंढोरं वाहून जातात. मग पाणी नाही म्हणून मी ऐकल का तुमचं, जर ते लोक करू शकतात मग आपण का नाही करू शकत. वॉटर मॅनेजमेंट हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि ते आपण करणं आता काळाची गरज आहे. कारण पाणी ही देशाची संपत्ती, तुमची नव्हे. बाळाला धक्का लागणार नाही याची काळजी घ्या. आले सगळे येऊ देव थांब. हो चला. करू सुरुवात. फळांचा राजा काजू, आंबा. फळांची राणी काजू. बघा काजू लागायला सुरुवात झाली. दिसले काजू. ओके, याला काय म्हणायचं, स्टोरेज क्रॉप. मी मग अशी सांगितल्या पद्धतीने याचं गणित आपलं झालेलं आहे. एका एकरात 400 झाडं बसतात. एका झाडावर 10 किलो पकडला तर 1000 रुपये झाड बघतं. म्हणजे आपल्याला 4-1 लाख रुपये एका एकरातून व्हायला पाहिजे. याला फक्त पहिले 2 वर्ष पाणी द्यायचं, नंतर 100 वर्ष पाणी द्यायचं नाही. याला काय होतं, आता बघा हा काजू तुमचा तोडणीला आला. उदाहरणार्थ आता येईल अजून तो तोडणीला आला. आज तुमच्याकडे लेबर नाही, तुम्हाला वेळ नाही. तुम्ही किती दिवसाने आले, 10 दिवसांनी. तो काय करेल, खाली पडेल. 10-15 दिवसांनी आले, खाली पडेल. मग नंतर काय करायचं, बोंड वेगळं करायचं, काजूगर वेगळा करायचा. आणि आता मार्केट पडलं, मग काय करायचं, 6 वर्षापर्यंत स्टोरेज करायचा. याला काय म्हणायचं, स्टोरेज क्रॉप. म्हणून याला म्हणायचं शाश्वत शेती. करू सुरुवात. आले हे बघा, पेन्शन क्रॉप, शाश्वत शेतीमध्ये काय, चिंच. तुम्हाला मी तिथं सांगितलं होतं, इथं आपण 12 वर्ष पेरू घेतला. पेरूमध्ये 4 वर्षापूर्वी चिंच लावली, हायब्रिड चिंच आहे. 400 वर्ष आयुष्य यायचं. बघा याला हळूहळू चिंच यायला सुरुवात झाली. पहिले 2 वर्ष पाणी द्यायचं,
नंतर किती वर्ष पाणी द्यायचं नाही, 400 वर्ष, म्हणजेच ह्या चिंचेचं आयुष्य किती, 400 वर्षापर्यंत, याला म्हणायचं शाश्वत शेती. चिंचेविषयीची माहिती मी सगळी तिथं तुम्हाला दिलेली. माल आल्यानंतर शेतात यायचं नाही, घरूनच सांगायचं व्यापाऱ्याला तू चक्कर देऊ नये, व्यवहार घरी होईल. शेती किती सोपी झाली हे थायलंड संशोधित वाने एक 3-4 वर्षापासून त्याला हळूहळू फुलं यायला सुरुवात होईल. 2 वर्षानंतर पाणी बंद करायचं. याच्यामध्ये आता तुमची नांगरणी व खरणी फणणी सगळं शून्य शून्य मशागत करायची. याच्यात मी गाई चारतो, माझ्याकडे 3 गावठी गाई आहे, त्या चारतो. त्या चारून झाल्या का मग या शेताला सोडून द्यायचं, पाणी द्यायचं नाही, मेंटेनन्स फ्री, सगळा फ्री. पण आता बघा, चिंचेची मागणी जर तुम्ही बघितलं का, साऊथ इंडियामध्ये 25-30 कोटी लोकसंख्येचे 4-5 राज्य आहेत, ते चिंचेशिवाय जेवत नाही. एवढं तर ऐकलेलं ना तुम्ही सांबरमध्ये वगैरे वगैरे, पण मसाल्याच्या पदार्थामध्ये चिंचेला एवढं महत्त्व आहे का? 150 वर्ष तुमच्यावर राज्य केलं मसाल्याच्या पदार्थाने. त्याच्यापैकी चिंच कॉस्मेटिकमध्ये चिंच चालते, मसाल्याच्या पदार्थामध्ये चिंच चालते. कुठं UK US चिंचेशिवाय कॉस्मेटिक बनत नाही. आणि बर्फाच्या देशामध्ये चिंच येते का? नाही. मग चिंचेचा पुरवठा कुठून होईल? भारतातून, भारतीय उपखंडामधून. ओके, पण मग मागणी कुठं आहे? जागतिक लेवलला. आणि चिंच येते कुठं? भारतीय उपखंडात. पण चिंचेचे झाड राहिले का? किती मोठी अपॉर्च्युनिटी तुम्हाला, किती मोठी संधी तुम्हाला, याला म्हणायचं शाश्वत शेती. हा इथं दिसतं, हा पोटमाळा इथं माझा मेडिटेशनचा पॉईंट आहे. सकाळ संध्याकाळ जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी तिथं मेडिटेशन करतो, कारण मला एवढ्या शेतकऱ्यांशी बोलायचं आहे, प्रत्येकाला सेवा पुरवायची. मी बघा मागच्या 1.5 तासापासून बोलतो, कुठंही मी थकलेलं नाही. पण तुमचा 4 नंबरचा 4-4 नंबर आहे, अजून 2-3 ग्रुप भेटणार आहे. एवढी जी ताकद देते ते निसर्ग देतो आपल्याला. इथं निसर्गात बसतो, इथं साप आहे, विंचू आहे, खडी खाप त्याला आपण खारुताई म्हणतो, ते आहेत, कावळे आहेत, 150 चिमण्या आहेत, मोर आहे, सातबाई आहे, क्रॅंग आहे, भारद्वाजचे 2 जोडे आहेत. एवढे सगळे इथं सगळे व्यवस्थित फिरतात आणि सगळ्यांचं खाऊन पिऊन खाता पिता बरकाता. खाऊन पिऊन जेवढं माझी आई म्हणती, खाता पिता बरकाता, सगळ्यांचं देऊन जे उरल ते आपल्या शेतकऱ्याला. माझी इथली माहिती संप. हॅलो, बर आले करू सुरुवात. माझ्या शेतात कोणी काम करताना दिसलं? माझे काही पिकं त्रासदायक दिसले? सगळं ऑलिज वेल आहे. मग मनुष्यबळाची काही गरज वाटली का तुम्हाला इथं काही? म्हणजेच आपण लिकेज बंद करतो आहे, नको असताना कशाला आपण हे करायचं? म्हणजेच पिकं त्या पद्धतीचे निवडायची की जेणेकरून आपल्याला मजूर आणि भांडवल कमी लागेल. मूळ विषयावरून
शेती कशी सेंद्रिय करायची, निसर्गाला धरून करायची. आता हे नारळ बाउंड्री फार्मिंगला मी मग अशी उदाहरण दिलं, नारळामध्ये त्रास कोण देतो, शेंड्या भोंगा गेंड्या भोंगा, ज्याला गेंड्यासारखी सोंड असते आणि एक सोंड असते त्याला, त्याला सोंड्या गेंड्यासारखं शिंग असतं त्याला गेंड्या भोंगा म्हणायचं. तर आपल्याला त्रास कोण देतं, शेंड्या भोंगा गेंड्या भोंगा. मग बंदोबस्त कोणाचा करायचा, दोघांचाच करायचा. पण आपण जे जहरीली कीटकनाशकं मारतो त्याच्यामुळे कोण मरणार आहे, आता सगळेच मरणार आहे, मधमाशी मित्र कीटक शत्रू कीटक सगळेच मरणार आहे. मग त्यांना मारून आपल्याला परवडेल का, आपण चुकीची शेती करते ना. मग चांगली शेती काय करायची, की आपल्याला मारतं कोण, शेंड्या भोंगा गेंड्या भोंगा त्रास देतो, हा मादीचा लूर आहे, मादी चॉकलेट आहे, याच्या वासाने कोण येतो, नर येतो. नर आला तो नर कसा असतो मी तुम्हाला दाखवतो, असे भुंगे असतात ना, त्याला सोंड असते बघा, बरोबर. मग आता काय झालं, ह्या मादी चॉकलेटला आकृष्ट होऊन आला आणि या सापळ्यामध्ये आटकला. या सापळ्याला दोन होले बघा दोन्ही बाजूने, तो सापळ्यामध्ये आटकला की त्याला टेक ऑफ करता येत नाही, विमानासारखी त्याला जागा लागते ना. पण तो काय केला, तिथंच गरंदळून राहिला आणि राहिल्यामुळं त्याला समाधी अवस्था प्राप्त झाली. जो त्रास देतो तो समाधी अवस्थेत गेला. म्हणजे काय झालं, ज्याने त्रास दिला तोच आला, आपण त्याचाच बंदोबस्त केला. म्हणजे आपल्याला काही पातक लागलं का, आपण निसर्गाच्या विरुद्ध गेलो का, बिलकुल नाही. आता बाउंड्री फार्मिंग नारळ मागाशी मी जसं सांगितलं, आता बघा इथं तुम्हाला अशा बिया वगैरे दिसत आहेत बघा तुमच्या पायाखाली भरपूर, या खारुताईने खाल्ले ती इथं येऊन खाते, दिसतंय ना तुम्हाला ते खाल्लेलं बघा ना पायाखाली वगैरे वगैरे हे खारुताईने खाल्लेले. म्हणजे सगळ्यांना अधिकार आहे. बरं आता इथं बोराची बाग आहे का, मग बिया कुठून दिसल्या, बरं खाल्लेल्या तिने कुरतडलेलं आहे बघा ना कसं, म्हणजे तिला इथं सुरक्षित वाटतं, पशु पक्षी सगळ्यांना खाऊन आणि आपल्याला भेटतं. तुम्ही माल पण बघितलं ना, भरपूर माल आहे ना आपल्याला. म्हणजे ही झाली बाउंड्री फार्मिंग आणि शाश्वत शेती. त्याच्यापैकी काय आलं, हे इथं नारळ, हे 8 वर्ष वयाचं काय आहे, सीताफळाचं झाड आहे. इथं आपण 500-600 प्लस 1110 ग्रॅमपर्यंत आपण इथं एक सीताफळ काढलेलं आहे. आता लक्षात घ्या, मी एक वाक्य इथं इथलं शेवटचं बोलतो. जो पुढच्या वर्षी माल येणार आहे आपल्या सीताफळाला, आता हे सीझन संपला, तो माल मी ह्या वर्षी विकलेला आहे. मी आता हेच वाक्य परत बोलतो, जो पुढच्या वर्षी सीताफळ येणार आहे त्याची विक्री ह्याच वर्षी झाली. कशी झाली, ॲडव्हान्स देऊन झाली. कशी झाली, की आपण शेती सेंद्रिय केली, घराची संख्या जास्त, बियांची संख्या कमी, टिकोन संख्या सगळ्यात जास्त, त्याच्यामुळे खायला स्वीट, त्याच्यामुळे ज्यांनी ह्या वर्षी 2 कॅरेट नेले तो पुढच्या वर्षी 4 कॅरेटाचे पैसे देऊन जातो. मग जे दिसत नाही त्याची विक्री करतोय जो शेतकरी, मग शेती सोपी झाली का नाही, मग अशा शेत्या तुम्हाला करायच्या का नाही, मग माझी चूल पेटती तुमची पेटू द्या ना, है की नाही. मी जर माझे सगळं माझं कुटुंब लेकरं बाळ आम्ही जर याच्यात 2 रुपये कमवतो, 2 रुपये 2 घास व्यवस्थित खातो, तुम्ही शेतकरीचे माझ्यासारखी तुमची चूल पेटावं अशी माझी अपेक्षा आहे. इथली माहिती संपली. लाल जांभूळ
या दोन गल्ल्यांमध्ये या. आपण काय पाठी मागतो दोन गल्ल्यांमध्ये 10-15 फुटच या. आले सगळे आहे तिथं उभे राहा म्हणजे प्रत्येक गल्लीच्या कडावर आपल्याला दिसल. बरोबर येऊ दे येऊ दे. आले करू सुरुवात. हे बघा ही ॲपल बोराची शेती आता ह्या बागेला 4 वर्ष झाले. माझी सगळ्यात जुनी ॲपल बोराची बाग 14 वर्षाची जी काजूच्या पलीकडं पाहिली का तुम्ही ती 14 वर्षाची सगळ्यात जुनी बाग आहे. तिचा बैलगाडीचा चाका एवढं बूट झालं आहे. आता ही 4 वर्षाची बाग इथं काय पाहाल तुम्ही. ज्या बागेत तुम्ही उभे त्या बागेला मागच्या 4 वर्षापासून कुठल्याही प्रकारची मशागत केलेली नाही. याचं कारण सांगतो. तुमच्या पाठीमागं जे शेत दिसतंय ते शेत आणि माझं शेत याच्यामध्ये 1 फुटाची टपरी पडलेली पायरी दिसते तुम्हाला. म्हणजे एवढी माझी माती वाहून गेली होती. दिसते ना तुम्हाला टपरी. शेत एकच होतं पण तिथं बांध पडल्यामुळं एवढी ह्या नाल्याला खेटून असल्यामुळं वाहून गेली. एवढी माती लॉस झाला. माझ्या लक्षात आल्यानंतर मी जेव्हा 0 मशागत केली मागच्या 4 वर्षापासून माझा एकही मातीचा कण वाहून जात नाही. कारण एक मातीचा कण बनायला 1000 वर्ष लागतात निसर्गाला. आणि जे गढूळ पाणी दिसतंय ते मातीचे कण आहे. करोडो कण आपल्या शेतातून वाहून जातात. म्हणजेच आपली उपजाऊ जमीन आहे ती वाहून जाते. मग ते जर थांबायचं असेल तर आपण काय करायचं. 0 मशागतीच्या शेत्या करायच्या. कमी मशागतीच्या शेत्या करायच्या. 0 मशागतीच्या शेत्या करायच्या. मी 4 वर्षापासून ह्या शेतात कुठल्या प्रकारचा नांगर वखर आणलेला नाही. तुम्ही बघाल आपल्या घराच्या ओट्यासारखं शेत झालेलं आहे पूर्ण. आता याच्यातून 1 कणसुद्धा वाहून जाईल का. बिलकुल जाणार नाही. आता हे ॲपल बोरे हे आता शेवटच्या टप्प्यात हे तोडणील. अजून 1-2 तोडा होईल आणि ॲपल बोर संपले जाईल. याच्यावर 1-1 क्विंटल मी 3 क्विंटलपर्यंत लोड काढलेला आहे. तुम्हाला किती सांगितलं गणित करायला. 1 क्विंटल शेवटच्या टप्प्यात आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्ट प्रॅक्टिकल दिसावं म्हणून इथपर्यंत आणलं. आता याच्यामध्ये फणस पण लावलेलं आहे मी दर 10 फुटावरती इंटरक्रॉप सिस्टीम. हळूहळू फणस मोठा झाला की हळूच ॲपल बोर कमी करायचा. पण फणसाला 1-1.5-2 वर्ष लागतो. याला लवकर फाट चालू होतं असं याला मिक्स फ्रूट फार्मिंग म्हणतात. मियावाकी फ्रूट फॉरेस्ट टेक्नॉलॉजी. कोणती परत एकदा सांगतो. मियावाकी फॉरेस्ट टेक्नॉलॉजीला आपण कन्वर्ट केलं मियावाकी फ्रूट फॉरेस्ट टेक्नॉलॉजी. हा जपानी शेती तज्ज्ञ होता. कोण मियावाकी. आणि त्यांनी फॉरेस्ट टेक्नॉलॉजी डेव्हलप केली. आपण थोडं त्याच्या पुढं जाऊन फ्रूट फॉरेस्ट टेक्नॉलॉजी डेव्हलप केली. कारण जंगल लावून माझं पोट भरणार नाही. मग मी फळांचं जंगल लावलं आणि त्याला नाव दिलं फ्रूट फॉरेस्ट टेक्नॉलॉजी. आणि माझे गुरु कोण. फुकुओका मोत्सुनोबा सान. इथली माहिती संपली. आपली सगळी माहिती संपली. घरी जाऊन तुम्हाला प्रत्येकाला ॲपल बोराचा नाश्ता बसल. तिथं बसा नाश्ता खा आणि जस त्याच्या घरी निघून जा.